नमस्कार मित्रांनो, मी स्नेहल दळवी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मॅग्नेटिक फील्ड्स ड्यू टू इलेक्ट्रिक करंट या पूर्ण चॅप्टरचं रिव्हिजन करणार आहोत बोर्डाच्या दृष्टिकोनातून. आणि ह्या सगळ्या नोट्स ज्या आहेत, म्हणजे मी आज जे काही तुम्हाला शिकवणार आहे त्या सगळ्या नोट्स तुम्हाला आपल्या चॅनलचा जो टेलिग्राम ग्रुप आहे त्या टेलिग्राम ग्रुपवर मिळतील. चला तर मग चॅप्टरला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण पाहूयात ऑयस्टेड एक्सपेरिमेंट. तर ऑयस्टेड नावाचा एक सायंटिस्ट होता. त्याने हा मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट सगळ्यात आधी ऑब्झर्व केला होता. तर त्याने काय ऑब्झर्व केलं की जर सपोज आपल्याकडे एखादं सर्किट असेल, अशा प्रकारचं सर्किट असेल, म्हणजे या वायरमधून काहीतरी करंट पास होत असेल, तर काय होतं की ही वायर जी आहे ती मॅग्नेट सारखी बिहेव करते. ठीक आहे, वायरचा मॅग्नेट बनतो. म्हणजे काय होतं की जर दुसरा एखादा मॅग्नेट तुम्ही या वायर जवळ आणला तर काय होतं, त्यावर फोर्स अप्लाय होतो. ठीक आहे, तर ही वायर काहीतरी मॅग्नेटिक फील्ड सराउंडिंग रिजन मध्ये प्रोड्यूस करते. ठीक आहे, सराउंडिंग रिजन मध्ये ह्या वायरची काहीतरी मॅग्नेटिक फील्ड तयार होते. आणि ती मॅग्नेटिक फील्ड जी आहे ती आपण अशा प्रकारे दाखवू शकतो. तर सपोज ही वायर आहे, या वायरची मॅग्नेटिक फील्ड कशी असेल, तर सर्क्युलर असेल. ठीक आहे, तर आपण एक डिस्टन्स कन्सिडर केलं. एवढ्या डिस्टन्स आर वर मॅग्नेटिक फील्ड काय असेल, ती सर्क्युलर असेल. मॅग्नेटिक फील्डला आपण बी म्हणूयात. तर ह्या फील्डचं काहीतरी मॅग्निट्यूड असेल आणि त्याची काहीतरी डायरेक्शन असेल. तर डायरेक्शन कशी असते पहा. तर डायरेक्शन फाइंड करण्याकरता आपण एका रूलचा वापर करतो, त्याला आपण म्हणतो राईट हँड थंब रूल. राईट हँड थंब रूल काय सांगतो, तर सपोज ही वायर आपण आपल्या उजव्या हातामध्ये पकडलेली आहे, राईट हँड मध्ये पकडलेली आहे. आणि आपण काय करतो की आपला थंब जो आहे या वायरच्या, म्हणजे वायरमधून जो करंट पास होतोय त्या डायरेक्शन मध्ये आपण थंब स्ट्रेच करतो आणि आपले जे फिंगर्स आहेत त्यांना कर्ल करतो. ठीक आहे, तर ते कर्ल केलेली फिंगर्स जे आहेत उजव्या हाताचे, ते आपल्याला काय दाखवतील, मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन दाखवतील. म्हणजे या पॉइंटला मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन काय असेल, अशी असेल. या पॉइंटला मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन अशी असणार. या पॉइंटला ती अशी असणार, या पॉइंटला अशी असणार. ठीक आहे, तर आपण जर सर्कल कन्सिडर केला, ठीक आहे, एक सर्कल कन्सिडर केलं डिस्टन्स आर वर, तर त्या सर्कलला प्रत्येक पॉइंटला टँजेन्शियल डायरेक्शन मध्ये ही मॅग्नेटिक फील्ड असते. ठीक आहे, तर राईट हँड थंब रूल आपल्याला काय सांगतो, राईट हँड थंब रूल आपल्याला सांगतो conductor is held in right hand such that thumb shows direction of current, then curled fingers show the direction of the magnetic field. Then curled fingers curled fingers show the direction of magnetic field. हा झाला राईट हँड थंब रूल. ओके, त्यानंतर आपण पाहणार आहोत फोर्स ऍक्टिंग ऑन चार्ज पार्टिकल्स ड्यू टू द मॅग्नेटिक फील्ड. ठीक आहे, तर यावर प्रश्न असा असू शकतो, एक्सप्लेन द फोर्स acting on charged particles due to the magnetic field. किंवा असा पण एक प्रश्न असू शकतो, एक्सप्लेन द लॉरेंट्झ फोर्स. ठीक आहे, तर पहा, एखादा चार्ज पार्टिकल असेल. ओके, एक चार्ज पार्टिकल आहे, यावर चार्ज आहे सपोज क्यू, आणि तो आपण मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवला, फक्त जर ठेवला तर त्यावर काहीही फोर्स ऍक्ट होत नाही. तर ही सपोज मॅग्नेटिक फील्ड आहे. ठीक आहे, तर हा चार्ज पार्टिकल फक्त ठेवला तर त्यावर काहीही फोर्स ऍक्ट होत नाही. पण जर का हा चार्ज पार्टिकल काहीतरी वेलॉसिटीने मूव्ह होत असेल,
तर सपोज त्याची व्हेलॉसिटी आहे व्ही बार. त्यानंतर मात्र ही मॅग्नेटिक फील्ड त्याच्यावर एक फोर्स लावते आणि तो फोर्स आपण असा लिहू शकतो की एफ बार इज इक्वल टू क्यू मल्टीप्लाइड बाय व्ही बार क्रॉस बी बार. ठीक आहे. सो फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड on charged particle is given by F bar, which is equal to Q multiplied by V bar क्रॉस B bar. ठीक आहे. तर V बार काय आहे? V बार आहे velocity of the particle. B बार काय आहे? B बार आहे मॅग्नेटिक फील्ड. आणि या दोन्हीमध्ये काहीतरी अँगल असेल तर सपोज हा अँगल आहे थीटा. तर मला जर या फोर्सचं मॅग्निट्यूड लिहायचं असेल तर इथे पहा व्ही बार आणि बी बारचा क्रॉस प्रॉडक्ट आहे म्हणून मॅग्निट्यूड काय असेल व्ही बी साइन थीटा. ठीक आहे, व्ही बी साइन थीटा. तर मी म्हणू शकतो की मॅग्निट्यूड ऑफ एफ बार ह्या फोर्सचं मॅग्निट्यूड काय असेल क्यू व्ही बी मल्टिप्लाइड बाय साइन ऑफ द अँगल बिटवीन टू. टू म्हणजे काय व्ही आणि बी यांच्यामधला अँगल आहे थीटा. ठीक आहे. आणि डायरेक्शन आपण कशी फाइंड करणार? तर डायरेक्शन फाइंड करण्यासाठी परत आपण वापर करतो राईट हँड थंब रूलचा. तर डायरेक्शन इज गिवन बाय अगेन राईट हँड थंब रूल. फॉर एन एक्झाम्पल आपण एक्स वाय झेड ऍक्सिस कन्सिडर करूयात. तर सपोज हा व्ही बार आहे आणि हा बी बार आहे. ठीक आहे, व्ही बार वेलॉसिटीची डायरेक्शन आहे. ठीक आहे, आणि बी बार मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन आहे. ओके. तर राईट हँड थंब रूल इथे आपण कसा वापरणार? तर आपला उजवा हात जो आहे त्याची फिंगर्स त्याची बोटं ही आपल्याला जो व्ही बार आहे त्याच्या डायरेक्शन मध्ये ठेवायची आणि कर्ल करायची आहेत. कशाकडे? बी बार कडे कर्ल करायची आहे. ठीक आहे, आणि अंगठ्याला स्ट्रेच करायचं आहे. स्ट्रेच थंब ही जी डायरेक्शन दाखवणार आहे ती डायरेक्शन असेल रिझल्टंट फोर्सची. ठीक आहे, स्ट्रेच थंब कशाची डायरेक्शन दाखवणार? रिझल्टंट फोर्सची. पण हे केव्हा असेल? जेव्हा हा चार्ज क्यू काय असणार आहे? चार्ज क्यू जेव्हा पॉझिटिव्ह असणार तेव्हा फोर्सची डायरेक्शन अशी असेल आणि चार्ज क्यू जर निगेटिव्ह असला तर फोर्सची डायरेक्शन मात्र काय असणार? अपोजिट डायरेक्शन असणार. ठीक आहे, क्लिअर आहे हे? तर हा झाला फोर्स ऍक्टिंग ऑन चार्ज पार्टिकल ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड. तर आता लॉरेन्स फोर्स काय आहे? तर लॉरेन्स फोर्स मध्ये आपण फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड पण कन्सिडर करतो आणि फोर्स ड्यू टू इलेक्ट्रिक फील्ड पण कन्सिडर करतो. तर सपोज आता चार्ज पार्टिकल जो आहे तो इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड मध्ये आहे. ठीक आहे, तर याआधी आपण काय कन्सिडर केलं? चार्ज पार्टिकल कुठे कन्सिडर केला? फक्त मॅग्नेटिक फील्ड मध्ये कन्सिडर केला. आता सपोज चार्ज पार्टिकल जो आहे चार्ज पार्टिकल इज इन इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड. म्हणजे इलेक्ट्रिक फील्ड सुद्धा आहे आणि मॅग्नेटिक फील्ड सुद्धा तिथे आहे. सो सपोज ई बार इज द इलेक्ट्रिक फील्ड आणि बी बार जी आहे बी बार इज द मॅग्नेटिक फील्ड. तर आता काय होणार की चार्ज पार्टिकलवर इलेक्ट्रिक फील्ड पण काहीतरी फोर्स अप्लाय करणार आणि मॅग्नेटिक फील्ड पण काहीतरी फोर्स अप्लाय करणार. सो सपोज एफ ई इज द फोर्स ड्यू टू इलेक्ट्रिक फील्ड, फोर्स ड्यू टू इलेक्ट्रिक फील्ड. सो हा फोर्स काय असणार? एफ ई बार इज इक्वल टू क्यू मल्टिप्लाइड बाय ई बार. आणि एफ बी इज सपोज फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड. हा फोर्स आत्ताच आपण पाहिला. तर फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड काय असणार आहे? फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड असतो क्यू मल्टिप्लाइड बाय व्ही बार क्रॉस बी बार. तर लॉरेन्स फोर्स काय असतो? लॉरेन्स फोर्स असतो टोटल फोर्स. ओके, सो इट इज टोटल फोर्स acting on the charge due to the electromagnetic field. So F bar is equal to मी काय म्हणू शकतो? एफ ई बार प्लस एफ बी बार. ठीक आहे, तर याला आपण कसं लिहू शकतो मग?
म्हणून एफ बार काय होणार, टोटल फोर्स विच इज क्यू इंटू ई बार प्लस क्यू इंटू व्ही बार क्रॉस बी बार. क्यू ला जर मी का कॉमन घेतलं तर इट इज क्यू मल्टिप्लाइड बाय ई बार प्लस व्ही बार क्रॉस बी बार, असा टोटल फोर्सचा फॉर्म्युला येणार. याला आपण म्हणतो लॉरेंट्झ फोर्स. ठीक आहे, तर हा आहे लॉरेंट फोर्स. ओके, क्लिअर आहे हे. तर त्यानंतर पुढे आपण पाहूयात, एखादी वायर जर आपण एखाद्या मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवली, ठीक आहे, ही वायर आहे, या मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवलेली आहे, तर अशा वायरवर काय फोर्स ऍक्ट होणार. ठीक आहे, तर पहा, यावर प्रश्न असा असू शकतो की एक्सप्लेन द फोर्स ऍक्टिंग ऑन अ वायर ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड. सो एक्सप्लेन फोर्स ऍक्टिंग ऑन अ वायर. कुठली वायर, करंट कॅरिंग वायर. ठीक आहे, या वायर मधून काहीतरी करंट पास होत आहे. सो फोर्स ऍक्टिंग ऑन अ करंट कॅरिंग वायर ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड, ड्यू टू दी मॅग्नेटिक फील्ड. पहा, ही वायर आहे, ही मॅग्नेटिक फील्ड मध्ये आपण ठेवलेली आहे. तर याला आपण असं म्हणूयात की सपोज वायर carrying current I is kept in magnetic field. Carrying current I is kept in magnetic field. Magnetic field B bar. ठीक आहे, आणि L is the length of wire. L काय आहे, लेंथ ऑफ वायर. आणि थीटा जो आहे, इट इज अँगल बिटवीन द लेंथ and the magnetic field. So theta is angle between, it is angle between L and B. ठीक आहे, वायरची जी लेंथ आहे आणि मॅग्नेटिक फील्ड यांच्यामधला अँगल आहे थीटा. तर वायरची लेंथ जी आहे ती कुठल्या डायरेक्शनला आपण घेणार, वायरची लेंथ आपण कन्सिडर करणार इन डायरेक्शन ऑफ फ्लो ऑफ करंट. ठीक आहे, ही आहे डायरेक्शन लेंथची, एल बारची. तर फोर्स काय असतो, ठीक आहे, सो फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड ऑन दिस वायर, on the wire is then given by F bar is equal to I multiplied by L bar cross B bar. आणि हे आपण सिम्पली मागे जो आपण फॉर्म्युला पाहिला की फोर्स ऍक्टिंग ऑन अ चार्ज पार्टिकल ड्यू टू द मॅग्नेटिक फील्ड, त्यावरून आपण फाइंड करू शकतो. ठीक आहे, पहा कसं, अगदी थोडक्यात मी सांगतो. सो फोर्स ऍक्टिंग ऑन चार्ज पार्टिकल आपल्याला माहिती आहे, एफ बार इज इक्वल टू क्यू इंटू व्ही बार क्रॉस बी बार. आणि इथे करंट फ्लो होतोय म्हणजे काय होतंय की काहीतरी चार्ज असा फ्लो होत आहे या डायरेक्शन मध्ये, तर इलेक्ट्रॉन्स करंटच्या रिव्हर्स डायरेक्शन मध्ये फ्लो होतील, पण पॉझिटिव्ह चार्ज आपण कन्सिडर करू शकतो की या डायरेक्शन मध्ये फ्लो होत आहे. ठीक आहे, तर ही लेंथ जी आहे वायरची, सपोज तो चार्ज जो आहे या लेंथ पर्यंत किती टाइम मध्ये जातो, इन टाइम टी. तर त्या चार्जवर काय फोर्स असेल, क्यू इंटू व्ही बार क्रॉस बी बार. आणि वेलॉसिटीला मी मग कसं लिहू शकतो की वेलॉसिटी इज इक्वल टू, मी म्हणू शकतो इट इज एल अपॉन टी. राईट, सो क्यू अपॉन टी काय असतो, मग क्यू अपॉन टी इज करंट. म्हणून आपल्याला काय मिळतं की एफ इज इक्वल टू क्यू अपॉन टी म्हणजे आय मल्टिप्लाइड बाय एल बार क्रॉस बी बार. हा फॉर्म्युला आपल्याला मिळतो. तर हा झाला फोर्स ऍक्टिंग ऑन अ करंट कॅरिंग वायर ड्यू टू द मॅग्नेटिक फील्ड. ठीक आहे, त्यानंतर पुढे आपण पाहणार आहोत मोशन ऑफ अ चार्ज इन परपेंडिक्युलर मॅग्नेटिक फील्ड. ठीक आहे, तर यावर प्रश्न असा असू शकतो की एक्सप्लेन मोशन ऑफ अ चार्ज इन परपेंडिक्युलर मॅग्नेटिक फील्ड. मॅग्नेटिक फील्ड आणि चार्जची जी वेलॉसिटी आहे एकमेकांना परपेंडिक्युलर आहे. ठीक आहे, तर याला सायक्लोट्रॉन मोशन पण म्हणतात.
आणि या सायक्लोट्रॉन मोशनवर एक डिव्हाइस पण वर्क करतं, त्याला आपण म्हणतो सायक्लोट्रॉन. ठीक आहे, यालाच काय म्हणतात, सायक्लोट्रॉन मोशन सुद्धा म्हणतात. तर पहा, सपोज या रिजन मध्ये काहीतरी मॅग्नेटिक फील्ड आहे. ठीक आहे, तर ही मॅग्नेटिक फील्ड आहे. या क्रॉसेसचा अर्थ काय आहे? क्रॉसेसचा अर्थ आहे इन टू दी प्लेन ऑफ दी बोर्ड. म्हणजे ही स्क्रीन जी तुम्ही पाहताय, या स्क्रीनच्या आतमध्ये परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये मॅग्नेटिक फील्ड आहे. आणि एक चार्ज पार्टिकल आहे सपोज. ठीक आहे, चार्ज पार्टिकल आपला सपोज या पॉइंट पासून स्टार्ट करतो आणि असा अपवर्ड्स मूव्ह होतो. ठीक आहे, अपवर्ड्स मूव्ह होतो. तर हा चार्ज पार्टिकल सपोज असा मूव्ह होत आहे या पॉइंट पासून. ही झाली त्याची वेलॉसिटी. तर आता काय होणार, तुम्ही जर राईट हँड थंब रूल अप्लाय करून पाहिला, ठीक आहे, एफ इज इक्वल टू ओके व्ही बार क्रॉस बी बार जर तुम्ही करून पाहिलात, तर तुम्हाला काय मिळणार, फोर्सची एक डायरेक्शन मिळणार. ठीक आहे, फोर्सची डायरेक्शन मिळणार, ती या पॉइंटला अशी असेल. ठीक आहे, त्यावर असा फोर्स ऍक्ट होणार. ओके, त्यामुळे काय होणार की चार्ज पार्टिकल हा वरच्या डायरेक्शनला जात होता, तो असा मूव्ह होणार. ओके, कर्ल होणार. ठीक आहे, त्यानंतर तो सपोज इथे आला, इथे त्याची वेलॉसिटी अशी असेल. ओके, ह्या पॉइंटला काय होणार की फोर्स असा लागणार. ठीक आहे, त्यामुळे परत काय होणार, चार्ज पार्टिकल परत असा कर्ल होणार. ठीक आहे, म्हणजे तुम्ही ओळखू शकता त्याचं मोशन कसं असेल. या चार्ज पार्टिकलचं मोशन सर्क्युलर मोशन असणार आहे. ठीक आहे, या पॉइंटला जर आला, वेलॉसिटी अशी असेल, फोर्स असेल या डायरेक्शनला. ठीक आहे, तर इथे आता चार्ज पार्टिकलचं मोशन कसं असणार आहे, सर्क्युलर मोशन असणार आहे. ओके, तर सर्क्युलर मोशनसाठी आपल्याला माहिती आहे फोर्स लागतो, ज्याला आपण म्हणतो सेंट्रिपिटल फोर्स. तर सेंट्रिपिटल फोर्स कुठून येणार, तर हा मॅग्नेटिक फील्डमुळे जो या चार्ज पार्टिकलवर फोर्स ऍक्ट होते, तोच ऍज अ सेंट्रिपिटल फोर्स ऍक्ट होणार. ठीक आहे, तर पहा, आपण असं म्हणू शकतो की डायरेक्शन ऑफ व्ही सॉरी आपण असं म्हणू शकतो की सपोज व्ही बार इज द मॅग्नेटिक फील्ड. ओके, डायरेक्टेड इनटू द प्लेन ऑफ बोर्ड किंवा प्लेन ऑफ पेपर तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, आणि क्यू इज द चार्ज ऑन पार्टिकल. क्यू इज चार्ज ऑन पार्टिकल. आणि व्ही बार जी आहे, इट इज वेलोसिटी. इट इज वेलोसिटी ऑफ द पार्टिकल. तर काय होणार की फोर्स ऑन अ पार्टिकल, सो एफ बार is equal to q multiplied by v bar cross b bar. Okay, is the force on particle. आणि हा कसा ऍक्ट होतोय, इट इज परपेंडिक्युलर टू व्ही बार ऍज वेल एज बी बार. ठीक आहे, तर मी असं म्हणू शकतो की हा फोर्स जो आहे, इट इज ऑलवेज परपेंडिक्युलर टू व्ही बार, परपेंडिक्युलर टू वेलॉसिटी. आणि म्हणून काय होणार, चार्ज पार्टिकल कशा प्रकारे मूव्ह होणार, सर्क्युलर मोशन मध्ये मूव्ह होणार. Therefore, charged particle performs circular motion. ठीक आहे, तर इथे पहा, या सर्क्युलर मोशन साठी काहीतरी फोर्स लागणार. ठीक आहे, तर या फोर्सचं मॅग्निट्यूड आपण पाहूयात. मॅग्निट्यूड ऑफ एफ बार इज इक्वल टू वॉट, क्यू व्ही बी साइन ऑफ थीटा. आणि इथे थीटा किती आहे, अँगल बिटवीन व्ही आणि बी 90 डिग्री आहे, है ना. व्ही बार कुठल्याही डायरेक्शनला असेल, तर बी बार काय, इन टू दी प्लेन ऑफ पेपर, म्हणजे अँगल त्यांच्यामध्ये 90 डिग्रीज. तर म्हणून फोर्स काय असेल, क्यू इंटू व्ही इंटू बी, एवढा फोर्स आहे. ठीक आहे, त्यानंतर आता या फोर्समुळे आपला हा चार्ज पार्टिकल या सर्कलमध्ये मूव्ह होते. तर आता आपण काय करू शकतो,
की ह्या सर्कलमध्ये जो आपला हा चार्ज पार्टिकल मूव्ह होतोय त्याचं टाइम पिरियड आपण फाइंड करू शकतो आणि त्याची फ्रिक्वेन्सी आपण फाइंड करू शकतो. ठीक आहे. सो सेंट्रिपिटल फोर्स फॉर दिस सर्क्युलर मोशन फॉर cyclotron motion is provided by what? Is provided by magnetic force. ठीक आहे, मॅग्नेटिक फोर्स F. आणि म्हणून आपण काय म्हणू शकतो की सेंट्रिपिटल फोर्स FCP इज इक्वल टू व्हॉट? F म्हणजेच mv स्क्वेअर अपॉन r इज इक्वल टू QVB. ठीक आहे. आणि इथे आपण दोन नवीन क्वांटिटीज लिहिल्यात. तर m काय आहे? आपण म्हणू शकतो वेअर m इज मास ऑफ द पार्टिकल अँड r इज रेडियस ऑफ सर्क्युलर मोशन. ठीक आहे, रेडियस ऑफ सर्क्युलर मोशन. तर जिथे कुठे आपण एखादी नवीन क्वांटिटी डिफाईन करतो ती आपण अशा प्रकारे लिहायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे डिफाईन करायला पाहिजे. ओके. त्यानंतर पहा इथे व्ही आणि व्ही कॅन्सल होणार, हा स्क्वेअर आणि हा व्ही कॅन्सल आउट होणार. तर पुढे पहा आपल्याला काय मिळतं, व्ही इज इक्वल टू म्हणून ओके क्यू बी आर अपॉन एम. ठीक आहे, क्यू बी आर डिवायडेड बाय एम. आणि वेलॉसिटी जी आहे तर वेलॉसिटीला मी काय लिहू शकतो, तर वेलॉसिटीचं मॅग्निट्यूड काय असेल इथे 2 पाय आर डिवायडेड बाय टी. कारण टाइम टी मध्ये डिस्टन्स किती कव्हर करतोय पार्टिकल, डिस्टन्स इक्वल टू 2 पाय आर कव्हर करतोय. सो इट इज इक्वल टू क्यू बी आर अपॉन एम. आणि ते आर आणि आर कॅन्सल आउट होणार पहा. तर आपल्याला काय मिळतं की 1 अपॉन टी इक्वल्स टू 2 पाय त्या साईडला मी नेऊ शकतो 1 अपॉन 2 पाय मल्टिप्लाइड बाय क्यू बी आर क्यू बी अपॉन एम. तर 1 अपॉन टी काय आहे, फ्रिक्वेन्सी आहे. ठीक आहे. दरफोर मी म्हणू शकतो की फ्रिक्वेन्सी ऑफ दिस सर्क्युलर मोशन एफ इज इक्वल टू काय असणार 1 अपॉन 2 पाय मल्टिप्लाइड बाय क्यू बी अपॉन एम किंवा क्यू बी डिवायडेड बाय 2 पाय एम. आणि जर तुम्हाला टाइम पिरियड पाहिजे असेल तर फ्रिक्वेन्सीचं रेसिप्रोकल घ्यावं लागेल आणि दरफोर टाइम पिरियड इज इक्वल टू व्हॉट 2 पाय एम डिवायडेड बाय क्यू बी. ठीक आहे. तर इथे आपण सायक्लोट्रॉन मोशन पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे, फ्रिक्वेन्सी फाइंड केलेली आहे, टाइम पिरियड फाइंड केलेला आहे. ठीक आहे. तर हे पूर्ण आन्सर झालं कुठल्या क्वेश्चनचं, एक्सप्लेन मोशन ऑफ अ चार्ज पार्टिकल ओके इन मॅग्नेटिक फील्ड किंवा एक्सप्लेन सायक्लोट्रॉन मोशन. तर हाच प्रश्न अशा प्रकारे पण विचारला जाऊ शकतो की फाइंड द फ्रिक्वेन्सी ऑफ सायक्लोट्रॉन मोशन किंवा फाइंड द टाइम पिरियड ऑफ सायक्लोट्रॉन मोशन. त्यानंतर आता या सायक्लोट्रॉन मोशनवर एक डिव्हाइस वर्क करतो, त्याला आपण म्हणतो सायक्लोट्रॉन. ठीक आहे, तो अशा प्रकारे दिसतो. तर ह्या सायक्लोट्रॉनचं वर्किंग पाहूयात. तर यावर क्वेश्चन असू शकतो, एक्सप्लेन द वर्किंग ऑफ सायक्लोट्रॉन. ठीक आहे, क्वेश्चन असू शकतो, एक्सप्लेन वर्किंग ऑफ सायक्लोट्रॉन किंवा सिमिलर क्वेश्चन असू शकतो. तर इथे पहा सायक्लोट्रॉन काय असतो. सायक्लोट्रॉन एक चार्ज पार्टिकल ऍक्सेलरेटर असतो. ठीक आहे. तर पॉझिटिव्हली चार्ज पार्टिकल्स म्हणजे आयन्स वगैरे असतात, अल्फा पार्टिकल्स असतात, हायड्रोजन प्लस आयन असतो. तर अशा पार्टिकल्सना ऍक्सेलरेट करण्यासाठी खूप हाय व्हेलॉसिटी देण्यासाठी त्या सायक्लोट्रॉनचा वापर करतात. तर हा अशा प्रकारे दिसतो सायक्लोट्रॉन. एक हा इलेक्ट्रोमॅग्नेट आहे. ठीक आहे, इलेक्ट्रोमॅग्नेट म्हणजे काय, आपण आताच पाहिलं की एखाद्या वायर मधून करंट जर पास केला तर तो मॅग्नेट सारखा ती वायर मॅग्नेट सारखी बिहेव करते. तर इथे एक कॉईल असेल मोठी, त्यामधून खूप हाय करंट पास होणार. इथे एक दुसरी कॉईल असेल, त्यामधून पण करंट पास होणार. तर एक मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस होते इथे. ठीक आहे, डाऊनवर्ड्स डायरेक्शन मध्ये. तर हा आपला नॉर्थ पोल झाला, हा आपला साऊथ पोल झाला. एक मॅग्नेटिक फील्ड आहे इथे डाऊनवर्ड्स डायरेक्शन मध्ये, ती मॅग्नेटिक फील्ड आहे सपोज बी. आणि या मॅग्नेटिक फील्ड मध्ये आपण असं एक सेमी सिलेंड्रिकल शेपचे अशा दोन डीज इथे ठेवतो. डी सारखे दिसते ना, म्हणून त्याला डीज म्हणतात. आणि या डीज काय असतात, हॉलो असतात. ठीक आहे, पोकळ असतात आतून. आणि
ज्या चार्ज पार्टिकलला आपल्याला ऍक्सेलरेट करायचं आहे, तर इथे पहा हा पॉझिटिव्ह चार्ज तुम्हाला दिसत असेल, तर त्याला इथे आणून सोडतात. या दोन्ही डीच्या मधोमध आणून सोडतात. ठीक आहे. आणि आणखी काय असतं, तर या दोन्ही डी मेटॅलिक असतात, मेटलच्या बनलेल्या असतात. त्यांना एक अल्टरनेटिंग करंट आपण देतो. ठीक आहे. तर त्याने काय होणार, तर दोन्ही डीचं पोटेन्शियल जे आहे, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असं ऑसिलेट होणार. ठीक आहे. तर इथे पहा काय होतं, की चार्ज पार्टिकलला आपण कुठे आणून सोडलेलं आहे, दोन्ही डी मध्ये. तर वरून जर आपण पाहिलं, हे असं दिसेल. ठीक आहे. ही झाली पहिली डी, ही झाली दुसरी डी. त्यानंतर मॅग्नेटिक फील्ड जी आहे, या डायग्राम मध्ये डाऊनवर्ड्स आहे, इथे दाखवलेली अपवर्ड्स. ठीक आहे. म्हणजे काय, डॉट आणि सर्कल ड्रॉ केलेलं आहे. तर याचा अर्थ काय आहे, आउटसाइड दी प्लेन ऑफ दी स्क्रीन. पहा ह्या सायक्लोट्रॉनचं वर्किंग कसं असतं, तर आपला चार्ज पार्टिकल जो आहे, तो आपण इथे आणून सोडलेला आहे. ठीक आहे. दोन्ही डीच्या मधोमध इथे आणून सोडलेला आहे. तर आता आपण या दोन्ही डीजला एक अल्टरनेटिंग व्होल्टेज दिलेलं आहे. तर अल्टरनेटिंग व्होल्टेज कसं असतं, तर आपण जर ग्राफ प्लॉट केला व्होल्टेज आणि टाइमचा, तर हा ग्राफ आपल्याला असा दिसेल. ठीक आहे. ओके. म्हणजे काय होणार, की जर सपोज इथून इथपर्यंत ही डी पॉझिटिव्ह असेल, तर त्या पुढच्या तेवढ्याच टाइम मध्ये ही डी काय असणार आहे, निगेटिव्ह. ठीक आहे. तर पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह हा व्होल्टेज जो आहे, ठीक आहे, हे व्होल्टेज जे आहे ते असं फ्लक्च्युएट होत राहणार. ओके. त्याला आपण म्हणतो एसी व्होल्टेज. आणि त्याने काय होणार, तर सपोज आपला चार्ज आहे या पॉइंटवर. ठीक आहे. या पॉइंट पी वर आपला चार्ज आहे. तेव्हा ही दुसरी डी, डी टू जी आहे ती पॉझिटिव्ह आहे आणि डी वन निगेटिव्ह आहे. तर काय होणार, की हा पॉझिटिव्ह चार्ज डी टू मुळे रिपेल होणार आणि डी वन त्याला अट्रॅक्ट करणार. बरोबर. ठीक आहे. त्यामुळे हा जर चार्ज रेस्टवर असेल, तर त्याला काहीतरी स्पीड मिळणार, तो असा मूव्ह व्हायला लागेल. पण आता इथे मॅग्नेटिक फील्ड आहे, तर मॅग्नेटिक फील्ड अपवर्ड्स डायरेक्शनला आहे. त्यामुळे काय होणार, की हा जो चार्ज आहे, तो असा अपवर्ड्स मूव्ह होत होता, त्यावर एक फोर्स अप्लाय होणार या डायरेक्शन मध्ये. ठीक आहे. आणि त्यामुळे तो या सर्कलमध्ये, ठीक आहे, अशा सर्कलमध्ये तो मूव्ह व्हायला लागेल. ठीक आहे. क्लिअर आहे. चार्ज पार्टिकल या सर्कलमध्ये असा मूव्ह व्हायला लागेल. आणि तो हाफ रिव्होल्यूशन कंप्लीट करताच काय होणार, की ही दुसरी डी जी आहे, ती आता म्हणजे पोलॅरिटी रिव्हर्स होणार. तर ही डी निगेटिव्ह बनणार, ही डी पॉझिटिव्ह बनणार. म्हणजे डी वन त्याला रिपेल करणार आणि डी टू काय करणार, अट्रॅक्ट करणार. तर त्याला परत एक बूस्ट मिळेल या डायरेक्शन मध्ये. परत एक हाफ रिव्हॉल्युशन कंप्लीट केल्यानंतर तो इथे येणार. तर डी वन निगेटिव्ह होणार, डी टू पॉझिटिव्ह होणार. परत त्याच्यावर असा फोर्स अप्लाय होणार. ठीक आहे. या डायरेक्शन मध्ये काय होतं, प्रत्येक हाफ रिव्हॉल्युशन मध्ये या दोन्ही डी ची पोलॅरिटी चेंज होते आणि त्यामुळे अशा प्रकारे ती चेंज होते, की हा चार्ज पार्टिकल प्रत्येक वेळी ऍक्सेलरेटच होणार. ठीक आहे. त्याची व्हेलॉसिटी वाढतच जाणार. ओके. तर हे थोडक्यात लिहितो मी इथे. तर याचं कन्स्ट्रक्शन इथेच लिहितो मी. पहा तुम्हाला दोन्ही डायग्राम्स ड्रॉ करायची आवश्यकता नाहीये. तुम्ही जरी ही दुसरी डायग्राम जरी ड्रॉ केली तरी सफिशियंट आहे. तर आपण असं म्हणणार, की देअर इज युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड, युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड perpendicular perpendicular to the plane of the screen. तुमचा पेपर असेल. ठीक आहे. perpendicular to the paper as shown. ठीक आहे. त्यानंतर टू सेमी सिलेंड्रिकल hollow D-shaped containers are kept in this field as shown. हे त्यांना लिटरली डी म्हणतात. ठीक आहे. सो दे आर कॉल्ड ॲज डीज. ओके.
D1 आणि D2. तर याला असं लिहूयात D is D1 and D2. ठीक आहे. D1 आणि D2 तुम्हाला दिसत असेल इथे. त्यानंतर अल्टरनेटिंग फील्ड, ओके, किंवा अल्टरनेटिंग AC लिहूयात. AC voltage is connected to the two Ds, is given to Ds, okay, आणि the charged particle to be accelerated is kept in between the space between the two Ds, and charged particle to be accelerated in the space between Ds. ठीक आहे. त्यानंतर आता काय होणार, तर आपण असं म्हणू शकतो की चार्ज पार्टिकल मूव्हिंग इन परपेंडिक्युलर मॅग्नेटिक फील्ड moves in circular motion. The charged particle moving in perpendicular magnetic field performs circular motion, performs circular motion. ठीक आहे. आणि त्यानंतर इथे frequency of circular motion and the frequency of AC is equal. ठीक आहे. तर इथे काय होतं की frequency of this circular motion and frequency of AC voltage is equal. म्हणजे त्याने काय होणार की जेव्हा केव्हा पार्टिकल ह्या स्पेस मध्ये येईल तेव्हा प्रत्येक वेळी ऍक्सिलरेटर्स होणार. आणि देअर फोर व्हॉट हॅपन्स, whenever charged particles whenever charged particle enters the region between two Ds, region between Ds, okay, काय होतं, polarity of AC gets reversed such that it always gets accelerated. It's always it always gets accelerated. ठीक आहे. तर सपोज आपण म्हणू शकतो की Q is the charge, M is mass, ठीक आहे, R is the radius, त्यानंतर V is the velocity आणि B is magnetic field. तर आपण या सर्क्युलर मोशनचं रिलेशन आपण फाइंड केलेलं होतं आधी सायक्लोट्रॉन मोशन मध्ये, आणि देअरफॉर मी काय म्हणू शकतो, V इज इक्वल टू QBR अपॉन M. ठीक आहे, फ्रॉम सायक्लोट्रॉन मोशन. ओके. त्यामुळे आता काय होणार की कायनेटिक एनर्जी काय असते, देअरफॉर कायनेटिक एनर्जी ऑफ चार्ज पार्टिकल AE इज इक्वल टू हाफ ऑफ mv स्क्वेअर, हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, कायनेटिक एनर्जी हाफ ऑफ mv स्क्वेअर आहे. म्हणजे कायनेटिक एनर्जी काय असेल, हा फॉर्म्युला जर आपण सबस्टिट्यूट केला, V इज इक्वल टू QBR अपॉन M जर आपण सबस्टिट्यूट केला तर आपल्याला मिळेल हाफ ऑफ M मल्टिप्लाइड बाय Q स्क्वेअर B स्क्वेअर R स्क्वेअर अपॉन M स्क्वेअर, आणि हा स्क्वेअर या M सोबत कॅन्सल आउट होणार, आणि म्हणून कायनेटिक एनर्जी आपल्याला मिळणार हाफ ऑफ Q स्क्वेअर B स्क्वेअर R स्क्वेअर अपॉन M. ठीक आहे. ओके, हा झाला कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला.
पण आता मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी काय असेल? तर पहा, हा चार्ज पार्टिकल जो आहे, हा चार्ज पार्टिकल जेव्हा केव्हा या स्पेसमध्ये येणार तेव्हा तो ऍक्सेलरेट होणार, आणि ऍक्सेलरेट झाल्यामुळे आपल्याला वेलॉसिटी आणि रेडियस मधलं रिलेशन माहिती आहे. तर जर स्पीड वाढला तर आर पण वाढेल, ठीक आहे, रेडियस पण वाढेल, आणि त्यामुळे काय होतं, रेडियस अशी वाढत वाढत जाते, आणि हा पाथ जो आहे तो सर्क्युलर न राहता स्पायरल बनतो. ठीक आहे. आणि सगळ्यात शेवटी काय होणार, तर मॅक्सिमम रेडियस किती असेल? इक्वल टू रेडियस ऑफ सायक्लोट्रॉन. ठीक आहे, कॅपिटल आर असं म्हणू शकतो आपण. तर इथे एक विंडो असते छोटीशी, त्या विंडो मधून हा चार्ज पार्टिकल बाहेर पडतो, आणि इथे एक टार्गेट न्यूक्लियस वगैरे असतो. ठीक आहे, टार्गेट मटेरियल असतं. त्या टार्गेट मटेरियलवर तो स्ट्राईक होणार. ठीक आहे, आणि ज्या काही न्यूक्लिअर रिॲक्शन्स आपल्याला स्टडी करायच्या आहेत त्या आपल्याला स्टडी करू शकणार. ओके, ठीक आहे. तर मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी या चार्ज पार्टिकलची काय असेल? मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी काय असणार? त्यासाठी आपल्याला सबस्टिट्यूट करावं लागेल रेडियस इज इक्वल टू कॅपिटल आर. ठीक आहे. सो वेन स्मॉल आर इज इक्वल टू कॅपिटल आर, व्हॉट इज कॅपिटल आर? रेडियस ऑफ सायक्लोट्रॉन किंवा रेडियस ऑफ डी तुम्ही म्हणू शकता. ओके, तेव्हा काय असणार? कायनेटिक एनर्जी बिकम्स मॅक्सिमम. ओके, तर के मॅक्स चा फॉर्म्युला काय असेल? जस्ट हाफ ऑफ क्यू स्क्वेअर बी स्क्वेअर, इथे स्मॉल आर च्या जागी येणार कॅपिटल आर स्क्वेअर अपॉन एम. ओके, तर त्यानंतर एक दोन स्टेटमेंट्स आपण असे लिहू शकतो, जे मी एक्सप्लेन केलं, की काय होतं की चार्ज पार्टिकल इट कम्स आउट ऑफ सायक्लोट्रॉन विथ दिस मच कायनेटिक एनर्जी अँड इट गेट्स कोलाइडेड विथ दी टार्गेट न्यूक्लियस. ठीक आहे. ओके, आणि त्यानंतर आणखी एक क्वेश्चन यावर असा येऊ शकतो. सो फाइंड an expression for find an expression for kinetic energy of charged particles in cyclotron. त्यानंतर पुढचा टॉपिक पाहूयात. तर आता आपण पाहिलं होतं की जर वेलॉसिटी आणि मॅग्नेटिक फील्ड एकमेकांना परपेंडिक्युलर असतील तर चार्ज पार्टिकल कसलं मोशन परफॉर्म करतो? सर्क्युलर मोशन परफॉर्म करतो. पण सपोज वेलॉसिटी आणि मॅग्नेटिक फील्ड एकमेकांना परपेंडिक्युलर नाहीये. ठीक आहे, वेलॉसिटी आणि मॅग्नेटिक फील्ड एकमेकांना परपेंडिक्युलर नाहीये. वेलॉसिटी सपोज अशा डायरेक्शन मध्ये आणि मॅग्नेटिक फील्ड या डायरेक्शन मध्ये आहे. तर इथे काय होणार? तर इथे तर या वेलॉसिटीला आपण दोन कंपोनेंट्स मध्ये रिझॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, दोन कंपोनेंट्स मध्ये रिझॉल्व्ह करू शकतो. तर हा एक कंपोनेंट झाला जो मॅग्नेटिक फील्डला परपेंडिक्युलर आहे. या कंपोनेंटमुळे काय होणार? त्यावर एक फोर्स ऍक्ट होणार. ठीक आहे, ज्याला आपण सेंट्रिपिटल फोर्स म्हणू शकतो, आणि हा चार्ज पार्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार. ठीक आहे, पण तो फक्त सर्क्युलर मोशनच परफॉर्म करत नाहीये. तर इथे दुसरा कंपोनेंट आहे वेलॉसिटीचा, त्यामुळे काय होणार? हा चार्ज पार्टिकल असा पुढे पुढे सरकत जाणार, आणि तो अशा प्रकारचं मोशन परफॉर्म करत जाणार, ज्याला आपण काय म्हणतो? हेलिकल मोशन. ओके, याला आपण म्हणतो हेलिकल मोशन. तर यावर पण एक क्वेश्चन असू शकतो. ठीक आहे, क्वेश्चन कसा असू शकतो? एक्सप्लेन द हेलिकल मोशन ऑफ चार्ज पार्टिकल इन मॅग्नेटिक फील्ड. ठीक आहे, किंवा एक्सप्लेन द मोशन ऑफ चार्ज पार्टिकल इन नॉन परपेंडिक्युलर मॅग्नेटिक फील्ड. ओके, सो मी क्वेश्चन लिहिणार, एक्सप्लेन द हेलिकल मोशन ऑफ चार्ज पार्टिकल इन अ मॅग्नेटिक फील्ड. तर याचा आन्सर अगदी सिंपल आहे. सपोज चार्ज पार्टिकल
charged particle moves with velocity v. Okay, charged particle having charge q moves with velocity v. Okay, in magnetic field b. In magnetic field b. Okay, so suppose v is resolved in two components. So v bar can be resolved in two components. तर आपण असं म्हणू शकतो की v perpendicular is suppose perpendicular component of velocity. Okay, component of v perpendicular to b आणि v parallel काय असेल component of v parallel to b. ठीक आहे. सो आपण जर फक्त perpendicular component कन्सिडर केला तर आपण असं म्हणू शकतो की या perpendicular component मुळे त्या चार्ज पार्टिकल वर काहीतरी फोर्स ऍक्ट होणार. सो बी एक्झर्ट force on perpendicular component of v. ओके, आणि तो फोर्स जो आहे तो फोर्स v परपेंडिक्युलर आणि b या दोन्हींना परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये असणार. ओके, ड्यू टू विच इट परफॉर्म्स सर्क्युलर मोशन. सर्क्युलर मोशन. ठीक आहे. अँड अँड आणि काय होतं तर या पॅरलल कंपोनेंटमुळे ह्या सर्कलचं प्ले आणि काय होतं तर या पॅरलल कंपोनेंटमुळे हे सर्कल जे आहे ते असं पुढे पुढे सरकत जातं. ठीक आहे. अँड प्लेन ऑफ द सर्कल okay moves ahead due to the parallel component of velocity. Moves forward due to the parallel component of velocity. आणि म्हणून काय करतो चार्ज पार्टिकल परफॉर्म्स हेलिकल मोशन. Therefore charge q moves in helical motion. ठीक आहे. अगदी सिंपल हे एक्सप्लेनेशन आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक पाहूयात. तर सपोज एखादी करंट लूप आहे. ठीक आहे, ही रेक्टँग्युलर करंट लूप आहे. या लूप मधून काहीतरी करंट पास होतोय आणि ती आपण मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवली तर काय होणार. तर या करंट लूप वर एक टॉर्क ऍक्ट होणार. ठीक आहे, तर तो टॉर्क कसा ऍक्ट होतो ते आपण आता पाहणार आहोत. त्यावर क्वेश्चन असू शकतो. ओके, एक्सप्लेन द टॉर्क किंवा फाइंड द टॉर्क acting on a current loop kept in magnetic field. In magnetic field, in a magnetic field. ठीक आहे. तर पहा इथे एक करंट लूप ठेवलेली आहे. लूप ABCD मधून काहीतरी करंट पास होतोय. कॅरीज करंट I. ओके, आणि इट इज केप्ट इन मॅग्नेटिक फील्ड B. ठीक आहे, अँड इट इज केप्ट इन मॅग्नेटिक फील्ड B as shown. तर आता ही मॅग्नेटिक फील्ड कुठल्या डायरेक्शन मध्ये तर नॉर्थ कडून साऊथ कडे ही डायरेक्टेड आहे. ही डायरेक्शन असणार मॅग्नेटिक फील्डची. ठीक आहे, तर ह्या लूपचा जो प्लेन आहे आणि मॅग्नेटिक फील्ड जी आहे मॅग्नेटिक फील्डचा जो प्लेन आहे तो एकच असेल. ठीक आहे, तर मॅग्नेटिक फील्ड लाईन्स सध्या या लूपला या रेक्टँगलला पॅरलल आहेत.
ठीक आहे. तर पुढे पहा, आता या रेक्टँग्युलर लूपवर काय फोर्स ऍक्ट होणार? ओके, या मॅग्नेटिक फील्डमुळे. तर मी म्हणू शकतो की फोर्स ऑन अ वायर ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड, ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड, आपण फॉर्म्युला पाहिलेला आहे, एफ इज इक्वल टू वॉट, आय एल बार क्रॉस बी बार. म्हणजेच एफ इज इक्वल टू आय एल बी साइन थिटा. थिटा काय आहे? मॅग्नेटिक फील्ड आणि वायरच्या लेंथ मधला अँगल आहे. ही मॅग्नेटिक फील्ड आहे सपोज, ही वायरची लेंथ आहे. ठीक आहे. तर आता इथे पहा, जर वायर आणि मॅग्नेटिक फील्ड एकमेकांना पॅरलल असेल, तर ही बीसी आणि एडी ह्या ज्या दोन साइड्स आहेत या रेक्टँगलच्या, आणि ही मॅग्नेटिक फील्ड एकमेकांना पॅरलल आहे. ठीक आहे. तर म्हणून त्यांच्यावर फोर्स काय होणार? फोर्स असेल 0, कारण इथे अँगल असेल, म्हणजे ही मॅग्नेटिक फील्ड आहे आणि ही लेंथ आहे सपोज, इथे अँगल असेल 0 आणि इथे करंट अपोजिट डायरेक्शनला फ्लो होतोय, म्हणून अँगल असेल 180 डिग्रीज. ठीक आहे. तर मी म्हणणार की सिन्स साइड BC and AD are parallel to field, okay, force on them is 0. Force on them is 0. या दोन्ही साइडवर फोर्स ऍक्ट होत नाही. आणि त्यानंतर जर तुम्ही दुसऱ्या दोन साइड्स पाहिल्या, तर ही साइड आणि ही साइड, तर मॅग्नेटिक फील्ड अशी आहे. ठीक आहे, मॅग्नेटिक फील्ड नॉर्थ पासून साऊथ पर्यंत, नॉर्थ कडून साऊथ कडे आहे, आणि ह्या दोन साइड्स त्या मॅग्नेटिक फील्डला परपेंडिक्युलर आहेत. म्हणजे इथे अँगल काय होणार? 90 डिग्री होणार. ठीक आहे. आणि जर आपण राईट हँड थंब रूल वापरला, तर AB वर फोर्स असा डाऊनवर्ड्स डायरेक्शनला ऍक्ट होतो आणि या CD वर अपवर्ड्स डायरेक्शनला ऍक्ट होतो. ठीक आहे. जर तुम्ही राईट हँड थंब लावून पाहिलं, तर तुम्ही पाहू शकाल की हा फोर्स इथे डाऊनवर्ड्स डायरेक्शनला असेल आणि CD वर फोर्स अपवर्ड डायरेक्शनला असेल. ठीक आहे. तर म्हणून मी काय म्हणू शकतो, फोर्स ऑन AB, त्याला आपण F1 म्हणूयात, अँड CD या दोन साइड्स, त्याला आपण म्हणूयात F2. ओके, हॅज सेम मॅग्निट्यूड, आणि ते मॅग्निट्यूड काय असेल? तर मी म्हणू शकतो की मॅग्निट्यूड ऑफ F1 इज इक्वल टू मॅग्निट्यूड ऑफ F2 बार इज इक्वल टू वॉट, F, आणि ते काय असेल? ILB साइन ऑफ 90 डिग्रीज. म्हणजेच साइन 90 इज 1, म्हणजे इट इज इक्वल टू ILB. ठीक आहे, इट इज इक्वल टू ILB, कारण ह्या दोन्ही वायर मॅग्नेटिक फील्डने परपेंडिक्युलर आहेत. तर पहा, इथे दोन फोर्सेस आहेत, इथे दोन फोर्सेस आहेत. तर एक फोर्स असा ऍक्ट होतोय, दुसरा फोर्स असा ऍक्ट होतोय. दोन्हींचं मॅग्निट्यूड सेम आहे आणि त्यांच्यामध्ये काहीतरी परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे. परपेंडिक्युलर डिस्टन्स काय आहे? तर या साइडची लेंथ B. ठीक आहे, ते आपण लिहायला पाहिजे होतं की AB, लेंथ ऑफ AB इज इक्वल टू लेंथ ऑफ CD. ओके, and it is equal to suppose L, length of BC is equal to length of AD, it's equal to suppose small b. ठीक आहे, इथे लिहून घेऊयात. So length of AB equals to length of CD equals to L, and length of BC is equal to length of AD, it's equal to B. ठीक आहे, तर दोन फोर्सेस आहेत. ओके, दोन फोर्सेस आहेत आणि काहीतरी परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे. म्हणजे इथे काय होणार? दोन्ही फोर्सेस या कॉइलला रोटेट करणार, एक टॉर्क या कॉइलवर एक्झर्ट करणार. ठीक आहे, अँटी क्लॉकवाईज या कॉइलला रोटेट करणार. तर तो टॉर्क काय असेल? तर आपण पाहिलेलं आहे, हे शिकलेलो आहे आपण, की रोटेशनल मोशन मध्ये टॉर्क ऑन द कॉइल, या दोन फोर्स मुळे टॉर्क ऍक्ट होणार. टॉ इज इक्वल टू काय असतो? मॅग्निट्यूड ऑफ वन ऑफ द फोर्स, magnitude of force multiplied by perpendicular distance between two forces. So it is ILB, हे झाला magnitude, multiplied by perpendicular distance as small b. So it is equal to IL into B. ठीक आहे, multiplied by capital B, आणि L into B काय आहे?
एरिया ऑफ रेक्टँगल. ठीक आहे. सो टॉ इज इक्वल टू आय ए इंटू बी असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. पण ही एक स्पेसिफिक केस झाली. ठीक आहे. ही एक स्पेसिफिक केस झाली. त्यानंतर पहा, कॉईल जी आहे आता आपण मॅग्नेटिक फील्डच्या प्लेनमध्ये ठेवली, तेव्हा टॉर्क काय ऍक्ट होतो? टॉर्क ऍक्ट होतो आय मल्टिप्लाइड बाय ए एरिया ऑफ द कॉईल मल्टिप्लाइड बाय मॅग्नेटिक फील्ड. पुढे आपण या कॉईलला थोडं रोटेट करणार सच दॅट कॉईलची जी प्लेन आहे आणि मॅग्नेटिक फील्ड त्यांच्यामध्ये काहीतरी अँगल आहे. ठीक आहे. तर ही कॉईल आहे आणि ही मॅग्नेटिक फील्ड आहे. या दोन्हीमध्ये अँगल आहे सपोज अल्फा. या दोन्हीमध्ये अँगल काय आहे? सपोज अल्फा. ठीक आहे. तर अशा वेळी या कॉईलवर काय टॉर्क ऍक्ट होणार? तर फोर्सेस सेम राहतील. हा F1 आहे, हा F2 आहे. फक्त परपेंडिक्युलर डिस्टन्स मात्र चेंज होणार. ओके. तर ही केस लिहूयात. सो नाउ सपोज कॉईल इज रोटेटेड. ओके. नाउ coil is rotated such that it makes angle of alpha. Okay, such that alpha is angle between plane of coil and magnetic field. ठीक आहे. तर काय होणार जर आपण रोटेट केली कॉईल अशा प्रकारे? तर काय होणार? तर फोर्स तर सेम राहणार, F1 आणि F2 सेम राहणार. पण कॉईल रोटेट केल्यामुळे काय होणार की परपेंडिक्युलर डिस्टन्स चेंज होणार. हे झालं परपेंडिक्युलर डिस्टन्स. तर आधीचं परपेंडिक्युलर डिस्टन्स होतं एवढं. ठीक आहे. तर आता म्हणून काय होणार? सो नाउ perpendicular distance between F1 and F2 changes आणि ते न्यू परपेंडिक्युलर डिस्टन्स असेल एवढं. ठीक आहे. ते आपल्याला फाइंड करायचं आहे. तर एवढं डिस्टन्स काय? इथून एवढं डिस्टन्स इट्स इक्वल टू स्मॉल बी. हे डिस्टन्स आहे स्मॉल बी. ठीक आहे. डिस्टन्स BC किंवा AD है ना. तर हा ट्रायंगल जर आता आपण पाहिला आणि हा अँगल जर पाहिला तर मी काय म्हणू शकतो की कॉस ऑफ अल्फा. ठीक आहे. कॉस ऑफ अल्फा विल बी इक्वल टू हे नवीन डिस्टन्स, नवीन परपेंडिक्युलर डिस्टन्स या दोन्ही फोर्सेस मधलं डिवायडेड बाय बी. ठीक आहे. तर मी म्हणू शकतो की कॉस ऑफ अल्फा इज इक्वल टू डी अपॉन बी. आणि म्हणून काय मला मिळणार की परपेंडिक्युलर डिस्टन्स ओके डी इज इक्वल टू बी मल्टिप्लाइड बाय कॉस ऑफ अल्फा. ठीक आहे. ते मी सबस्टिट्यूट केलं. तर या नवीन केसमध्ये आता कॉईलवर ऍक्ट होणारा टॉर्क काय असेल? तर टॉर्क ऑन द कॉईल टॉ इज इक्वल टू काय ते फोर्स मल्टिप्लाइड बाय परपेंडिक्युलर डिस्टन्स. तर फोर्स तेवढाच असेल ILB. ठीक आहे. ILB मल्टिप्लाइड बाय परपेंडिक्युलर डिस्टन्स इज D म्हणजे टॉर्क असेल ILB मल्टिप्लाइड बाय B कॉस अल्फा. ठीक आहे. आणि L मल्टिप्लाइड बाय B काय आहे? एरिया. तर टॉर्क असेल IAB इंटू कॉस ऑफ अल्फा. ठीक आहे. हा नवीन फॉर्म्युला मला मिळाला. पण इथे पहा, आता कॉईलची जी प्लेन आहे, ठीक आहे, कॉईलचा जो प्लेन आहे तो असा आहे, मॅग्नेटिक फील्ड या डायरेक्शन मध्ये आहे. तर पण एरिया व्हेक्टर डिफाइन करतो फिजिक्स मध्ये. तर एरिया व्हेक्टर कुठल्या डायरेक्शन मध्ये असतो? परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ द एरिया. ठीक आहे. एरियाला आपण व्हेक्टर कशा प्रकारे लिहितो की त्याची डायरेक्शन असते परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ द एरिया. ठीक आहे. आणि म्हणून काय होणार इथे की आता या एरिया वेक्टर मध्ये आणि मॅग्नेटिक फील्ड मध्ये काय अँगल आहे? तर पहा, या एरिया वेक्टर मध्ये आणि मॅग्नेटिक फील्ड मध्ये हा अँगल बनतोय, हा अँगल आहे थीटा. तर इथून एवढा अँगल जर 90 डिग्रीज असेल, हा अँगल अल्फा असेल. ठीक आहे. ही हॉरिझॉन्टल लाईन आणि ही साइड यांच्यामधला अँगल अल्फा आहे. तर थीटा काय असणार? 90 मायनस अल्फा. बरोबर. म्हणून कॉस ऑफ अल्फा इज इक्वल टू मी काय म्हणू शकतो? कॉस ऑफ 90 मायनस अल्फा, सॉरी, कॉस ऑफ 90 मायनस थीटा.
ठीक आहे. त्याला मी लिहू शकतो आय ए बी कॉस ऑफ 90 मायनस थिटा म्हणजे साइन थिटा. सो इथे मला मिळतंय आय ए बी इंटू साइन ऑफ थिटा. ओके. आणि त्यालाच आपण लिहू शकतो इट इज आय मल्टिप्लाइड बाय ए बार क्रॉस बी बार. कारण जर दोन वेक्टर्स असतील दोन्ही मधला अँगल असेल थिटा आणि आपल्याकडे एक्सप्रेशन असेल मॅग्निट्यूड ऑफ फर्स्ट वेक्टर मल्टिप्लाइड बाय मॅग्निट्यूड ऑफ सेकंड वेक्टर मल्टिप्लाइड बाय साइन ऑफ द अँगल बिटवीन टू. तर इथे दोन्ही वेक्टरचा वेक्टर प्रॉडक्ट येतो. तर वेक्टर प्रॉडक्टला आपण असं लिहितो की ए बार क्रॉस बी बार. ठीक आहे. म्हणून इन वेक्टर फॉर्म टॉ बार इज इक्वल टू आय इंटू ए बार क्रॉस बी बार हा फॉर्म्युला आपल्याला मिळणार. ठीक आहे. आणि त्यानंतर क्वांटिटी डिफाईन करूयात आपण. त्याला म्हणतात मॅग्नेटिक मोमेंट. मॅग्नेटिक मोमेंट काय असते एम इज इक्वल टू आय इंटू ए. ठीक आहे. ही पण एक वेक्टर क्वांटिटी आहे. डायरेक्शन काय असेल सेम एज दॅट ऑफ डायरेक्शन ऑफ एरिया. एक टर्न असली तर मॅग्नेटिक मोमेंट होईल आय इंटू ए. फॉर एन टर्न्स मॅग्नेटिक मोमेंट काय असते एम इज इक्वल टू एन टाइम्स ऑफ आय इंटू ए. ठीक आहे. म्हणजे एन टर्न्स असतील अशा. ओके. तर पहा तर इथे आय इंटू ए जो आहे त्याला मी काय लिहू शकतो एम लिहू शकतो. आणि म्हणून टॉर्क काय होऊ शकतो तर इथे आय इंटू ए जो आहे त्याला मी काय लिहिणार एम लिहिणार. ठीक आहे. आणि म्हणून टॉ मी लिहू शकतो एम बी साइन थिटा. स्केलर फॉर्म मध्ये किंवा वेक्टर फॉर्म मध्ये लिहायचं झाला तर वेक्टर फॉर्म मध्ये टॉर्क काय होईल एम बार क्रॉस बी बार. ठीक आहे. तर मॅग्नेटिक मोमेंट पण वेक्टर क्वांटिटी आहे. डायरेक्शन काय असेल सेम एज दॅट ऑफ डायरेक्शन ऑफ एरिया. तर हे झालं डेरिवेशन फॉर टॉर्क ऍक्टिंग ऑन कॉइल इन मॅग्नेटिक फील्ड. ओके. क्लिअर आहे हे. त्यानंतर पुढचा टॉपिक पाहूयात. तर पुढचा टॉपिक आहे मूव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटर. ठीक आहे. हा आहे मूव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटर. यावर क्वेश्चन असू शकतो एक्सप्लेन दी वर्किंग ऑफ मूव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटर. ठीक आहे. एक्सप्लेन द वर्किंग ऑफ मूव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटर. गॅल्व्हनोमीटर हे करंट मेजरिंग डिव्हाइस आहे. आणि आता जो आपण टॉर्क पाहिला टॉर्कच्या प्रिन्सिपलवर ठीक आहे हे वर्क करतं. ओके. तर याचं कन्स्ट्रक्शन अगदी सिंपल आहे. तर इथे पहा काय आहे सर्क्युलर शेपचे दोन मॅग्नेट्स आपण ठेवलेले आहेत. ठीक आहे. नॉर्थ आणि साऊथ पोल आहे. आणि त्यांच्यामध्ये एक कॉईल ठेवलेली आहे. कॉईल सस्पेंड केलेली आहे. तर ह्या स्प्रिंगला ती लटकवलेली आहे कॉईल. आणि कॉईलच्या मध्ये एक आयरन कोअर आहे. ठीक आहे. आणि या आयरन कोअरचा वापर आपण करतो मॅग्नेटिक फील्डला रेडियल बनवण्यासाठी. ठीक आहे. रेडियसच्या डायरेक्शन मध्ये मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस करण्यासाठी. कारण आयरन एक फेरोमॅग्नेटिक मटेरियल आहे. ठीक आहे. तर मॅग्नेटिक फील्ड लाईन्स या फेरोमॅग्नेटिक मटेरियल मध्ये रेडियल डायरेक्शन मध्ये असतील. ओके. आणि इथे एक स्केल आहे. ही स्केल आहे. ओके. आणि या स्केलवर ही नीडल किंवा पॉइंटर तुम्ही म्हणू शकता. तर ही कॉईल जेव्हा रोटेट होणार तर हा पॉइंटर जो या कॉईलला कनेक्ट केलेला आहे तो सुद्धा रोटेट होणार आणि तो दाखवणार करंट. ठीक आहे. तर हे झालं थोडक्यात कन्स्ट्रक्शन. ओके. कन्स्ट्रक्शन मध्ये काय काय आहे इथे तुम्ही म्हणू शकता की रेक्टँग्युलर कॉईल is suspended in circular shape magnet. Okay. Right. So by means of a spring, by a spring. Yes. ठीक आहे. त्यानंतर there is
there is cylindrical iron core. ओके. आणि त्यानंतर आणखी काय, and a pointer is connected to the coil. Pointer is connected to a coil which shows reading on the scale. Reading on the scale. ठीक आहे. त्यानंतर आता काय होणार, तर इथे पहा, तुम्ही जर टॉप व्ह्यू पाहिला याचा, तर तो असा दिसेल. ठीक आहे, जो आपल्या बुकमध्ये आहे. तर इथे ही कॉईल आहे, या मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवलेली आहे. ओके, ही कॉईल या मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवलेली आहे. तर या आयरन कोअरमुळे काय होणार, मॅग्नेटिक फील्ड जी आहे ती रेडियल बनते. ओके, तर पहा इथे जर तुम्ही पाहिलं ही कॉईल आहे. ओके, तर हा टॉप सरफेस तुम्ही पाहताय कॉईलचा. तर कॉईलची जी प्लेन आहे, कॉईलचा जो प्लेन आहे आणि मॅग्नेटिक फील्डची जी डायरेक्शन आहे नॉर्थ टू साऊथ, तर तुम्ही पाहू शकता की मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आणि कॉईलचा प्लेन ह्या एकमेकांना पॅरलल आहेत. ओके, ठीक आहे. तर हे मी लिहून घेणार इथे की सिलेंड्रिकल कोर, आयरन कोर जो आहे, आयरन कोर मेक्स मॅग्नेटिक फील्ड रेडियल. ठीक आहे, म्हणजे कधी जर तुम्ही पाहिलं तर मॅग्नेटिक फील्ड आणि एरिया वेक्टर कसा असतो, त्या कॉईलच्या एरियाला परपेंडिक्युलर. ठीक आहे, तर एरिया वेक्टर आणि मॅग्नेटिक फील्ड यांच्यामधला अँगल काय असेल, 90 डिग्री असेल. ठीक आहे. ओके, तर आता सपोज करंट आय इज पास्ट. ओके, सपोज करंट आय इज पास्ट, करंट आय इज पास्ट थ्रू कॉईल. ओके, तर आपण याआधीच पाहिलं, करंट कॅरिंग कॉईल मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवली तर काय होतं, त्या कॉईलवर टॉर्क ऍक्ट होतो. ओके, सो therefore magnetic field, okay, magnetic field exerts some torque on coil. मॅग्नेटिक फील्ड कॉइलवर काय करते, टॉर्क एक्झर्ट करते, आणि तो टॉर्क किती असेल, सो टॉ इज इक्वल टू, ओके, एन आय ए बी साइन थीटा. ओके, आणि इथे सिन्स बी इज रेडियल, थीटा इज इक्वल टू 90 डिग्रीज. एरिया वेक्टर आणि मॅग्नेटिक फील्ड यांच्यामधला अँगल काय येते, 90 डिग्रीज आहे. म्हणून टॉर्क काय असेल, एन आय ए बी. आणि त्यानंतर तर या टॉर्कमुळे कॉईल काय होणार, कॉईल रोटेट होणार. ठीक आहे, ही कॉईल रोटेट होणार आणि हा स्प्रिंग जो आहे तो ट्विस्ट होईल. स्प्रिंग जो आहे तो ट्विस्ट होईल. तर स्प्रिंग एक रिस्टोरिंग टॉर्क एक्झर्ट करणार. स्प्रिंग काय करणार, रिस्टोरिंग टॉर्क एक्झर्ट करणार. ठीक आहे, सो रिस्टोरिंग टॉर्क आहे, सपोज coil rotates and spring gets twisted. Okay, so therefore the restoring torque due to the spring, so tau r, suppose it is equal to some constant multiplied by जेवढं डिफ्लेक्शन झालं तेवढं डिफ्लेक्शन आहे, सपोज phi. Okay, where phi is deflection. Okay, तर रिस्टोरिंग टॉर्क जो आहे तो डिफ्लेक्शनला परपेंडिक्युलर असणार आणि प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट जो आहे, ओके, इट इज इक्वल टू सी, त्याला आपण म्हणतो टॉर्शनल कॉन्स्टंट ऑफ द स्प्रिंग.
ठीक आहे. आणि आता काय होणार, कॉईल कधीपर्यंत रोटेट होत राहणार, जोपर्यंत हे दोन्ही टॉर्क इक्वल होत नाहीत. कारण जो डिफ्लेक्टिंग टॉर्क आहे, ठीक आहे, जो डिफ्लेक्टिंग टॉर्क आहे कशामुळे, मॅग्नेटिक फील्डमुळे, आणि जो रिस्टोरिंग टॉर्क आहे स्प्रिंगमुळे, ते जेव्हा इक्वल झाले तेव्हा काय होणार, कॉईल फिरायची थांबणार. ओके. तर मी म्हणणार ऍट इक्विलिब्रियम, ओके, ऍट इक्विलिब्रियम टॉ इज इक्वल टू टॉ आर, ठीक आहे, आणि दॅरफोर NIAB इज इक्वल टू C फाय, असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून करंट जो आहे, करंट काय असेल, C अपॉन NAB मल्टिप्लाइड बाय फाय, ठीक आहे. NAB मी दुसऱ्या साईडला नेले. ओके. तर पहा, नंबर ऑफ टर्न्स आपल्याला माहिती आहेत, कॉइलचा एरिया माहिती आहे, मॅग्नेटिक फील्ड माहिती आहे, टॉर्शनल कॉन्स्टंट जो आहे C, ठीक आहे, हा पण माहिती आहे. ओके. म्हणजे टॉर्शनल कॉन्स्टंट माहिती असलेलाच स्प्रिंग आपण घेणार इथे. तर म्हणून ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तर आपण जर डिफ्लेक्शन मेजर केलं तर आपल्याला काय मिळणार, करंट मिळणार. ओके. ठीक आहे. सो डिफ्लेक्शन इज मेजर्ड, आणि त्यानुसार इथे आपण मार्किंग करतो या स्केलवर. ओके. आणि करंट दाखवतो. ठीक आहे. तर हे झालं थोडक्यात वर्किंग ऑफ मुव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटर. त्यानंतर इथे आपण दोन क्वांटिटीज डिफाईन करतो. त्या दोन क्वांटिटीज कुठल्या आहेत, एक क्वांटिटी आहे करंट सेन्सिटिव्हिटी, करंट सेन्सिटिव्हिटी काय आहे, डिफ्लेक्शन पर युनिट करंट. ओके. सो इट इज इक्वल टू डिफ्लेक्शन पर युनिट करंट. ओके. सो करंट सेन्सिटिव्हिटी इज इक्वल टू डिफ्लेक्शन पर युनिट करंट, म्हणजेच आय अपॉन आय. हे जर आपण फाइंड केलं या फॉर्म्युलावरून तर आपल्याला काय मिळणार, NAB अपॉन C आपल्याला मिळणार. ठीक आहे. करंट सेन्सिटिव्हिटी फाय अपॉन आय इज इक्वल टू NAB डिवायडेड बाय C. तर पर युनिट करंट ही कॉईल किती डिफ्लेक्शन दाखवणार ते आपण इथे मेजर करतो. आणि दुसरं आहे व्होल्टेज सेन्सिटिव्हिटी. तर करंट पास केल्यामुळे काय होणार, काहीतरी व्होल्टेज डेव्हलप होणार कॉईलमध्ये. ठीक आहे, कारण कॉईलचं काहीतरी रेझिस्टन्स असेल. ओके. तर रेझिस्टन्स आहे सपोज आर. तर आपण डिफ्लेक्शन पर युनिट व्होल्टेज, ठीक आहे, डिफ्लेक्शन पर युनिट व्होल्टेज फाइंड करू शकतो. त्याला आपण म्हणतो व्होल्टेज सेन्सिटिव्हिटी. आणि व्होल्टेज काय असतं, तर करंट मल्टिप्लाइड बाय रेझिस्टन्स. तर फाय अपॉन व्ही इज इक्वल टू फाय डिवायडेड बाय आय इंटू आर, वेअर आर इज रेझिस्टन्स ऑफ कॉइल. ओके. म्हणजेच फाय डिवायडेड बाय आय इंटू आर म्हणजेच NAB अपॉन CR. तर हे दोन फॉर्म्युले आपल्याला मिळतात, करंट सेन्सिटिव्हिटी. त्यानंतर पुढचा टॉपिक आपण पाहणार आहोत, बायोट सावर्ट लॉ. बायोट सावर्ट लॉ आपल्याला काय देतो, तर सपोज एखादी वायर असेल आणि त्या वायर मधून काहीतरी करंट पास होत असेल, सपोज आय करंट पास होत असेल, तर या वायरचा जर आपण छोटासा पार्ट कन्सिडर केला, एवढ्या लेंथचा, DL सपोज लेंथ आहे, तर या छोट्याशा लेंथमुळे एखाद्या पॉइंटवर, सपोज या पॉइंटवर किती मॅग्नेटिक फील्ड तयार होते ते आपल्याला हा लॉ सांगतो, बायोट सावर्ट लॉ सांगतो. ठीक आहे. तर सपोज I is the current through the wire. त्यानंतर DL is small length element, small length element. त्यानंतर suppose R is distance of P, distance of point P from DL, आणि theta is angle, कुठला angle आहे हा, it is angle between DL and R. तर R काय आहे, it is the line joining midpoint, ठीक आहे, midpoint of DL to the point P. ओके. सो थीटा काय आहे,
theta is angle between dl and r. dl and r. ठीक आहे. त्यानंतर बायोट सावर्ट लॉ आपल्याला सांगतो की the magnetic field, okay, dB suppose is magnetic field at P due to dl. ठीक आहे, ड्यू टू dl. सो बायोट सावर्ट लॉ आपल्याला सांगतो की ही मॅग्नेटिक फील्ड जी आहे इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द करंट, इट्स डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द लेंथ एलिमेंट, इट्स डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द साइन थीटा, okay, sine of the angle between length element and r, and it's inversely proportional to r square. ठीक आहे, हे सगळं जर आपण कंबाईन केलं तर आपल्याला मिळेल की dB is proportional to I dl sin theta divided by r square. ओके, आणि प्रोपोर्शनॅलिटी साइन जर आपण काढला तर इथे कॉन्स्टंट येतो. ठीक आहे, सो dB इज इक्वल टू कॉन्स्टंट आहे म्यू नॉट डिवायडेड बाय 4 पाय. म्यू नॉटला म्हणतात परमिएबिलिटी ऑफ फ्री स्पेस. सो कॉन्स्टंट आहे म्यू नॉट अपॉन 4 पाय. सो dB इज इक्वल टू म्यू नॉट अपॉन 4 पाय IDL sin थीटा डिवायडेड बाय r स्क्वेअर. हा झाला बायोट सावर्ट लॉ स्केलर फॉर्म मध्ये. ठीक आहे, यालाच आपण वेक्टर फॉर्म मध्ये सुद्धा लिहू शकतो. तर वेक्टर फॉर्म मध्ये लिहूयात बायोट सावर्ट लॉ इन वेक्टर फॉर्म. वेक्टर फॉर्म मध्ये लिहिण्याकरिता आपल्याला काय करावं लागेल तर इथे पहा, इथे आहे dl. ठीक आहे, आणि साइन थीटा. तर dl ची डायरेक्शन काय असेल, dl एक वेक्टर क्वांटिटी. ओके, लेंथ एलिमेंट एक वेक्टर क्वांटिटी आहे, त्याची डायरेक्शन असेल डायरेक्शन ऑफ फ्लो ऑफ करंट. त्यानंतर r एक वेक्टर क्वांटिटी आहे. ठीक आहे, आणि यांच्यामधला अँगल आहे थीटा. तर इथे जर मी लिहिलं dl, हे झालं dl बारचं मॅग्निट्यूड. त्यानंतर मी आरच्या मॅग्निट्यूडने मल्टिप्लाय केलं, सो dl इंटू आर मल्टिप्लाइड बाय साइन थीटा. तर हे काय असेल, तर मी काय करणार, आर ने मल्टिप्लाय करणार आणि आर ने डिवाइड करणार. तर पहा, मी आर ने मल्टिप्लाय करतो आणि डिवाइड करतो, तर मला मिळणार dB इज इक्वल टू म्यू नॉट अपॉन 4 पाय मल्टिप्लाइड बाय I dl इंटू आर इंटू साइन थीटा अपॉन आर ने मी मल्टिप्लाय केलं, आर ने डिवाइड केलं. ठीक आहे, कशाकरिता, तर हे पहा dl इंटू आर इंटू साइन थीटा हा आहे मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर प्रोडक्ट ऑफ dl बार क्रॉस आर बार. ठीक आहे, तर dl बार क्रॉस आर बार जर तुम्ही घेतला तर त्याचं मॅग्निट्यूड काय असेल, dl मल्टिप्लाइड बाय आर मल्टिप्लाइड बाय साइन ऑफ थीटा. ठीक आहे, मॅग्निट्यूड ऑफ फर्स्ट वेक्टर, मॅग्निट्यूड ऑफ सेकंड वेक्टर मल्टिप्लाइड बाय साइन ऑफ द अँगल बिटवीन टू. तर इथे मी काय लिहू शकतो, म्हणून देअरफॉर वेक्टर फॉर्म मध्ये dB बार इज इक्वल टू म्यू नॉट अपॉन 4 पाय मल्टिप्लाइड बाय I मल्टिप्लाइड बाय dl बार क्रॉस आर बार डिवाइडेड बाय आर क्यूब. ठीक आहे, कारण न्यूमरेटर मध्ये काय येतोय, मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर प्रोडक्ट ऑफ dl बार क्रॉस आर बार. ठीक आहे, म्हणून dB बार काय असायला पाहिजे, म्यू नॉट अपॉन 4 पाय मल्टिप्लाइड बाय I dl बार क्रॉस आर बार अपॉन आर क्यूब. ओके, तर हा आपण फॉर्म्युला वेक्टर फॉर्म मध्ये लिहिला. आता मला डायरेक्शन फाइंड करायची आहे dB बारची, तर मी कसा फाइंड करणार, तर अगदी सिंपल आहे. इथे पहा, जेव्हा कुठे वेक्टर प्रॉडक्ट येतो तेव्हा आपण काय वापरायला पाहिजे, राईट हँड थंब रूल. ठीक आहे, सो डायरेक्शन ऑफ dB बार is given by right hand thumb rule. म्हणजे आपला उजवा हात dl बारच्या डायरेक्शन मध्ये ठेवायचा. ठीक आहे, उजवा हात dl बारच्या डायरेक्शन मध्ये ठेवायचा. त्यानंतर फिंगर्स कर्ल करायचे. ओके, फिंगर्स कर्ल करायचे टुवर्ड्स व्हॉट, आर बार. सो dl बार क्रॉस आर बार, आणि थंब स्ट्रेच करायचा. तर थंब जर तुम्ही स्ट्रेच केला तर dB बारची डायरेक्शन तुम्हाला काय मिळणार,
ही डायरेक्शन असेल इनटू द प्लेन ऑफ द बोर्ड. ठीक आहे, डायरेक्शन काय असणार? इनटू द प्लेन ऑफ द बोर्ड. ओके, तुम्ही करून पाहू शकता. तर डीबी बारची डायरेक्शन असेल इनटू द प्लेन ऑफ द बोर्ड, म्हणूनच इथे एक क्रॉस आणि सर्कल ड्रॉ केलेला आहे. क्रॉसचा अर्थ काय? इनटू द प्लेन ऑफ द बोर्ड. ठीक आहे, अशा प्रकारे आपण डायरेक्शन फाइंड करू शकतो. आणि हाच पॉइंट जर सपोज या साईडला असला, ओके, हाच पॉइंट जर सपोज या साईडला असला, इथे जर आपले पॉइंट पी असला, तर डीएल बार असा असेल, आर बार असा असेल. तुम्ही जर डीएल बार क्रॉस आर बार घेतला, ठीक आहे, डीएल बार असा असेल, आर बार या साईडला असेल. डीएल बार क्रॉस आर बार जर तुम्ही घेतला, तर या साईडला कुठला जरी तुम्ही पॉइंट घेतला, तिथे मॅग्नेटिक फील्ड काय असेल? आउटसाइड दी प्लेन ऑफ दी बोर्ड. ओके, आउटसाइड दी प्लेन ऑफ दी स्क्रीन. ठीक आहे, क्लिअर आहे हे? तर हा आहे बायॉट सावर्ट लॉ. तर आता आपण बायॉट सावर्ट लॉ अप्लाय करूया. तर सपोज ही एक वायर आहे ए पासून बी पर्यंत, आणि यामधून काहीतरी करंट पास होतोय आय, आणि या वायरमुळे, या आर्कमुळे या पॉइंटवर काहीतरी मॅग्नेटिक फील्ड असेल, ती आपल्याला फाइंड करायची आहे. तर यावर क्वेश्चन कसा बनणार की फाइंड द मॅग्नेटिक फील्ड, फाइंड द मॅग्नेटिक फील्ड, किंवा त्याला मॅग्नेटिक फील्ड इंटेन्सिटी सुद्धा म्हणतात, ऍट द सेंटर ऑफ an arc carrying current I. Okay, carrying current I. तर इथे पहा, एक छोटासा लेंथ एलिमेंट आपल्याला कन्सिडर करायचा आहे. तर इथे स्मॉल लेंथ एलिमेंट एक आपण कन्सिडर करूयात. तो झाला आपला डीएल बार, आणि त्या डीएल बार पासून ते ह्या पॉइंटला जिथे आपल्याला मॅग्नेटिक फील्ड फाइंड करायची आहे, एक लाईन ड्रॉ करूयात. ठीक आहे, ती ही लाईन असेल. ओके, तर ए ओ ती लाईन असेल. हा झाला आपला आर बार. यांच्यामधला अँगल काय असेल? तर आपल्याला माहिती आहे ही रेडियस होणार, आणि हा आहे आर्क. तर यांच्यामधला अँगल केव्हाही 90 डिग्रीज असतो. ठीक आहे, तर जो बायोट सावर्ट लॉ मध्ये आपण थीटा घेतलेला आहे, तो 90 डिग्री आहे. ठीक आहे, त्याला अल्फा म्हणूयात आपण. ओके, ठीक आहे. सो मॅग्नेटिक फील्ड ड्यू टू लेंथ एलिमेंट डीएल, काय असेल ती मॅग्नेटिक फील्ड? डीबी इज इक्वल टू म्यू नॉट अपॉन 4 पाय आय डी एल साइन ऑफ अल्फा म्हणूयात. ठीक आहे, हा झाला अल्फा अपॉन आर स्क्वेअर. हे झाला मॅग्निट्यूड. आणि डायरेक्शन काय? तर पहिल्या वेक्टरच्या डायरेक्शन मध्ये आपला राईट हँड ठेवायचा, दुसऱ्या वेक्टरकडे फिंगर्स कर्ल करायचे, आणि थंब स्ट्रेच करायचा. तर स्ट्रेच थंब कुठली डायरेक्शन दाखवतो? स्ट्रेच थंब तुम्हाला दाखवणार इनटू दी प्लेन ऑफ दी बोर्ड. तर मॅग्नेटिक फील्ड कुठल्या डायरेक्शनला असेल? इनटू दी प्लेन ऑफ दी बोर्ड. ठीक आहे, युजिंग बायोट सावर्ट लॉ. ठीक आहे, आणि अल्फाची व्हॅल्यू काय आहे? सो हिअर अल्फा इज इक्वल टू 90 डिग्रीज. ठीक आहे, आर्क आणि रेडियस मधला अँगल, म्हणून डीबी काय होणार? देअरफॉर मी म्हणू शकतो डीबी जस्ट इक्वल टू म्यू नॉट अपॉन 4 पाय आय डी एल अपॉन आर स्क्वेअर. ठीक आहे, त्यानंतर असे छोटे छोटे लेंथ एलिमेंट्स जर आपण या वायरवर कन्सिडर करत गेलो, तर सगळ्या लेंथ एलिमेंट्समुळे या पॉइंट पी वर, सॉरी पॉइंट ओ वर मॅग्नेटिक फील्ड जी असेल, ती सेम डायरेक्शन मध्ये असणार आहे, इनटू दी प्लेन ऑफ दी बोर्ड. बरोबर? ठीक आहे, तर नेट मॅग्नेटिक फील्ड म्हणून काय असेल? देअरफॉर नेट मॅग्नेटिक फील्ड या मॅग्नेटिक फील्डचं इंटिग्रेशन असेल. ठीक आहे, नेट मॅग्नेटिक फील्ड ऍट ओ, सपोज इट इज इक्वल टू बी, सो इट इज इंटिग्रल ऑफ डीबी. ओके, आणि डीबी कुठून कुठपर्यंत चेंज होणार? सपोज डीबी चेंज होणार फ्रॉम 0 टू एल. तर आता ह्या आर्कची लेंथ काय असेल? ओके, ह्या आर्कची लेंथ काय असेल? तर आपल्याला माहिती आहे, जर सपोज थीटा या आर्कमुळे एक अँगल बनतो या सेंटरवर थीटा,
So theta is equal to arc length divided by radius. बरोबर. म्हणून arc length काय असेल? Arc length is equal to r into theta. So L is equal to r multiplied by theta. So B आपल्याला काय मिळणार मग? म्यू नॉट अपॉन 4 पाय मल्टिप्लाइड बाय आय अपॉन आर स्क्वेअर. हे सगळं कॉन्स्टंट आहे. इंटिग्रल ऑफ dl फ्रॉम 0 टू L म्हणजेच काय? सो 0 टू r थीटा. ओके. सो L इज इक्वल टू व्हॉट? r थीटा. हे आपण इथे सबस्टिट्यूट केलंय. आणि त्यानंतर dl चे इंटिग्रल होणार फक्त L. ठीक आहे. अप्पर लिमिट सबस्टिट्यूट करूयात. r थीटा, लोअर लिमिट तर 0च आहे. म्हणून मॅग्नेटिक फील्ड काय मिळेल आपल्याला? म्यू नॉट डिवाइडेड बाय 4 पाय मल्टिप्लाइड बाय आय अपॉन आर स्क्वेअर इंटू आर थीटा. आणि हा आर या स्क्वेअर सोबत कॅन्सल होणार. म्हणून मी याला काय लिहू शकतो? सो इट इज आय थीटा अपॉन आर. म्यू नॉट आय अपॉन 4 पाय आर इंटू थीटा. ठीक आहे. हा झाला फॉर्म्युला ऑफ मॅग्नेटिक फील्ड ड्यू टू एन आर्क ॲट द सेंटर ऑफ दी आर्क. त्यानंतर पुढचं अप्लिकेशन पाहूयात बायॉट सावर्ट लॉचं. द नेक्स्ट स्टेप, फाइंड द मॅग्नेटिक फील्ड. फाइंड द मॅग्नेटिक फील्ड ड्यू टू a circular ring, a circular ring at axial point, at an axial point. तर ही एक सर्क्युलर रिंग आहे. या सर्क्युलर रिंग मुळे ऍक्सियल पॉइंटवर, ठीक आहे, ऍक्सियल पॉइंटवर आपल्याला मॅग्नेटिक फील्ड फाइंड आउट करायची आहे. ओके. तर परत आपण बायॉट सावर्ट लॉ अप्लाय करणार आहोत. तर सपोज मी एक लेंथ एलिमेंट कन्सिडर केला. कुठे? इथे एक लेंथ एलिमेंट कन्सिडर केला आणि या पॉइंट पी ला या लेंथ एलिमेंटला जर मी जॉईन केलं, ठीक आहे, तर आता लेंथ एलिमेंट आणि हा आर जो आहे, ठीक आहे, यांच्यामधला अँगल काय असेल? रिंग आहे वायझेड प्लेन मध्ये आणि हा आर पहा, हा आहे एक्स वाय प्लेन मध्ये. तर वायझेड प्लेन आणि एक्स वाय प्लेन एकमेकांना काय आहेत? परपेंडिक्युलर आहेत. म्हणून या दोन्हींमधला अँगल काय असेल? तर या दोन्हींमधला अँगल आहे 90 डिग्रीज. ठीक आहे. तर हा अँगल इथे 90 डिग्रीज. ओके. तर आपण छोटासा लेंथ एलिमेंट तिथे कन्सिडर केलेला आहे. ओके. तर सपोज आय आहे करंट, ओके, इन द रिंग. त्यानंतर आपण एक छोटासा लेंथ एलिमेंट कन्सिडर करतोय. डीएल इज लेंथ ऑफ अ स्मॉल एलिमेंट. ठीक आहे. त्यानंतर आर इज द लाईन जॉइनिंग DL and point P. Okay, line from DL to point P. ओके. आणि x काय आहे? या पॉइंट P चं ऍक्सियल डिस्टन्स आहे. ऍक्सिस वर तो किती डिस्टन्स वर आहे? तो x ऍक्सियल डिस्टन्स. आणि काय राहिलं का? सो R, कॅपिटल R इज रेडियस. ठीक आहे. इट इज रेडियस. ओके. तर आपण इथे काय कन्सिडर करतोय? आपण म्हणू शकतो कन्सिडर अ करंट कॅरिंग रिंग. ओके. कन्सिडर अ करंट कॅरिंग रिंग. ठीक आहे. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपण लिहिणार. आणि त्यानंतर आपण काय म्हणू शकतो? युजिंग बायॉट सावर्ट लॉ. युजिंग बायॉट सावर्ट लॉ. सो मॅग्नेटिक फील्ड ड्यू टू DL. ओके. मॅग्नेटिक फील्ड ड्यू टू DL. मॅग्नेटिक फील्ड at point P, at P due to DL. Okay, हा DL. So DB is equal to, आपल्याला माहिती म्यू नॉट अपॉन 4 पाय आय DL साइन ऑफ अल्फा घेऊयात. सो अल्फा इज द अँगल बिटवीन DL अँड R अपॉन R स्क्वेअर. ठीक आहे.
Okay, and from the diagram we can see that alpha is 90 degrees, so alpha is equal to 90 degrees. Okay, आणि म्हणून मी काय लिहू शकतो की dB इज इक्वल टू म्यू नॉट अपॉन 4 पाय मल्टिप्लाइड बाय आय डी एल अपॉन आर स्क्वेअर. ठीक आहे, तर ही झाली मॅग्नेटिक फील्ड. आता या मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन काय असणार आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्यासाठी आपल्याला अप्लाय करावं लागेल राईट हँड थंब रूल. तर हा झाला डीएल, हा झाला आर. डीएल बार क्रॉस आर बार जर का तुम्ही घेतला तर तुम्हाला मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन मिळेल, आणि जर तुम्ही राईट हँड थंब रूल अप्लाय केला तर तुम्हाला ही डायरेक्शन मिळणार. ठीक आहे, तर मॅग्नेटिक फील्ड याच प्लेन मध्ये असेल, एक्स वाय प्लेन मध्ये. तर वेक्टर प्रॉडक्ट मध्ये काय असतं की रिझल्टंट वेक्टर दोन्ही वेक्टरला परपेंडिक्युलर असतो. तर या आर ला तर तो परपेंडिक्युलर असायलाच पाहिजे, पण या रिंगला सुद्धा परपेंडिक्युलर असायला पाहिजे. ठीक आहे, ओके, म्हणजे या एक्झॅक्ट प्लेन मध्ये जी रिंग आहे त्याला परपेंडिक्युलर असायला पाहिजे. ठीक आहे, तर डीबी या एक्स वाय प्लेन मध्ये असेल. ओके, तर ही असेल डीबी ची डायरेक्शन. ठीक आहे, तर ही डीबी आहे. ह्या डीबी ला आपण रिझॉल्व्ह करणार दोन कंपोनेंट्स मध्ये. एक आहे डीबी एक्स, ठीक आहे, अलॉंग दी ऍक्सिस, आणि दुसरा आहे डीबी परपेंडिक्युलर, परपेंडिक्युलर टू दी ऍक्सिस. ठीक आहे, ओके, एवढं क्लिअर आहे. तर त्यानंतर आता पहा, एक लेंथ एलिमेंट आपण इथे कन्सिडर केला, दुसरा तेवढाच लेंथ एलिमेंट आपण कन्सिडर करणार आहोत डायमेट्रिकली अपोजिट पॉइंटला इथे. ओके, आणि त्याने काय होणार, तर त्याने आपल्याला काहीतरी मॅग्नेटिक फील्ड मिळेल. ठीक आहे, तर हा लेंथ एलिमेंट जर या पॉइंट पी ला आपण जॉईन केला तर तो सेम डिस्टन्सवर असेल आणि काहीतरी मॅग्नेटिक फील्ड तो प्रोड्यूस करणार. आणि त्या मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन काय असेल, त्या मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन असणार, ठीक आहे, अशी डायरेक्शन असेल. आणि ती मॅग्नेटिक फील्ड आपण दोन कंपोनेंट्स मध्ये जर रिझॉल्व्ह केली तर हा झाला परपेंडिक्युलर कंपोनेंट डीबी परपेंडिक्युलर, आणि एक असेल पॅरलल कंपोनेंट, तो या डायरेक्शन मध्ये येणार. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकता की परपेंडिक्युलर कंपोनेंट जे आहेत मॅग्नेटिक फील्डचे ते कॅन्सल आउट होत आहेत. ओके, आणि पॅरलल कंपोनेंट्स काय होतील, मग पॅरलल कंपोनेंट्स ऍड होतील, कारण पॅरलल कंपोनेंट्स कुठल्या डायरेक्शन मध्ये, सेम डायरेक्शन मध्ये आहेत. ओके, सो मी काय म्हणू शकतो की इफ वी कन्सिडर, if we consider length element at diametrically opposite point, diametrically opposite point. Okay, so we can see that, we can see the perpendicular components of magnetic field get cancelled out, get cancelled, कारण ते opposite direction ला आहेत, and components along axis get added, and components along the axis get added. ठीक आहे, ओके, त्यामुळे नेट मॅग्नेटिक फील्ड काय असेल, आणि देअरफॉर नेट मॅग्नेटिक फील्ड काय असणार आहे, अशा सगळ्या ऍक्सियल कंपोनेंट्सचं म्हणजे डीबीएक्सचं इंटिग्रेशन. ठीक आहे, सो इंटिग्रेशन ऑफ डीबीएक्स. ओके, सो त्यासाठी आपल्याला आधी काय करावं लागेल, तर डीबीएक्स फाइंड करावं लागेल. ओके, तर इथे पहा, डीबी ला जर तुम्ही दोन कंपोनेंट्स मध्ये रिझॉल्व्ह केलं तर डीबीएक्स कुठला कंपोनेंट येणार, डीबी कॉस थिटा. ठीक आहे, सो इथे म्हणणार मी dbx is equal to db cos theta and db perpendicular is equal to db sin theta. ठीक आहे, पहा हा अँगल थीटा आहे, म्हणजेच हा अँगल पण काय असायला पाहिजे, थीटा असायला पाहिजे. त्यानंतर हा अँगल होणार 90 मायनस थीटा. ठीक आहे, आणि हा 90 डिग्रीज आहे, म्हणजेच हा अँगल काय होईल,
हा अँगल परत थीटा होईल आणि परत हा 90 डिग्रीज असल्यामुळे हा थीटा आहे, तर हा अँगल असेल 90 मायनस थीटा. ओके, हा अँगल काय असेल 90 मायनस थीटा. ओके, आणि त्यानंतर ही लाईन जर का मी जॉईन केली, ओके, ही लाईन जर मी जॉईन केली तर हा अँगल मला मिळणार कशामधला, या लाईन मधला आणि या लाईन मधला. तर हा अँगल काय असेल इथे परत, हा अँगल असेल थीटा. ठीक आहे, तर या पॉइंटला काहीतरी नाव देऊयात, ए म्हणूयात. ओ ए पी या ट्रायंगल मध्ये, ठीक आहे, मला फाइंड करायचंय, काय फाइंड करायचंय, कॉस ऑफ थीटा. कॉस थीटा काय असेल, कॉस थीटा इज इक्वल टू ऍडजसंट साइड डिवायडेड बाय हायपोटेनस. तर ही झाली ऍडजसंट साइड आणि हा झाला हायपोटेनस. तर इथे पहा, मॅग्नेटिक फील्ड, नेट मॅग्नेटिक फील्ड काय होणार, सो बी इज इक्वल टू इंटिग्रल ऑफ डीबी एक्स. ठीक आहे, विच इज इक्वल टू डीबी एक्स काय आहे, तर डीबी कॉस ऑफ थीटा. ओके, म्हणजेच म्यू नॉट अपॉन 4 पाय आय डी एल कॉस थीटा अपॉन आर स्क्वेअर. मी फक्त इथे काय लिहिलं, डीबी ची व्हॅल्यू लिहिली. ओके, त्यानंतर ते इथे म्यू नॉट 4 पाय आय आणि आर हे सगळे कॉन्स्टंट आहेत. ठीक आहे, हे सगळे कॉन्स्टंट आहेत. ओके, आय कॉन्स्टंट आहे, त्यानंतर आर, जर तुम्ही कुठला जरी पॉइंट घेतला या सर्कलवर तर त्या पॉइंटचं डिस्टन्स पॉइंट पी पासून सेम असेल, तर स्मॉल आर पण कॉन्स्टंट आहे. ठीक आहे, म्हणून मी काय लिहू शकतो की हे सगळं मी बाहेर घेऊ शकतो, म्यू नॉट अपॉन 4 पाय आय अपॉन स्मॉल आर स्क्वेअर. ओके, आणि काय राहिलं मग, फक्त इंटिग्रल ऑफ डीएल कॉस ऑफ थीटा. आता आपल्याला पाहायचं कॉस थीटा काय होणार. तर हा जर ट्रायंगल आपण पाहिला, या ट्रायंगल मध्ये कॉस थीटा ऍडजसंट साइड अपॉन हायपोटेनस म्हणजेच कॅपिटल आर डिवायडेड बाय स्मॉल आर. ठीक आहे, ओके, रेडियस ऑफ द सर्कल डिवायडेड बाय स्मॉल आर. ओके, सो कॉस थीटा इज इक्वल टू कॅपिटल आर अपॉन स्मॉल आर. ठीक आहे, हे आपण फाइंड केलं फ्रॉम ट्रायंगल एओपी किंवा ओ ए पी म्हणूयात त्याला. ओके, ते सबस्टिट्यूट केल्यानंतर कॅपिटल आर स्मॉल आर हे सुद्धा काय आहेत, कॉन्स्टंट आहेत, त्यांना पण आपण बाहेर घेऊ शकतो. म्हणून बी काय होणार, बी इज इक्वल टू म्यू नॉट अपॉन 4 पाय मल्टिप्लाइड बाय आय इंटू आर अपॉन आर क्यूब इंटिग्रल ऑफ काय राहिलं फक्त डीएल. तर आता मिनिमम व्हॅल्यू काय असेल डीएल ची, 0, आणि मॅक्सिमम व्हॅल्यू काय असणार आहे, तर 2 पाय आर. ठीक आहे, तर आता डीएल ला इंटिग्रेट केल्यानंतर, कारण लोअर लिमिट 0 आहे, इंटिग्रल काय असेल 2 पाय आर ओनली. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय मिळणार, म्यू नॉट अपॉन 4 पाय मल्टिप्लाइड बाय आय अपॉन स्मॉल आर क्यूब मल्टिप्लाइड बाय इथे ना 2 पाय आर स्क्वेअर. ठीक आहे, 2 पाय आर मल्टिप्लाइड बाय हा आर. ओके, त्यानंतर हा 2 पाय आणि इथे 4 पाय आहे, तर त्याला आपण कॅन्सल आउट करून डिनॉमिनेटर मध्ये 2 लिहू शकतो. तर आपल्याला मिळणार बी इज इक्वल टू म्यू नॉट इंटू आय आर स्क्वेअर डिवायडेड बाय 2 स्मॉल आर क्यूब. ओके, ठीक आहे, हा झाला फॉर्म्युला. आणि स्मॉल आर काय आहे, तर स्मॉल आर या सर्कल मध्ये जर आपण, सॉरी, या डायग्राम मध्ये जर आपण पाहिलं तर इथे आपण पाहू शकतो ट्रायंगल ओ ए पी मध्ये स्मॉल आर स्क्वेअर इज इक्वल टू कॅपिटल आर स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर. ठीक आहे, बाय पायथागोरस थेरम. ओके, म्हणजे स्मॉल आर काय होईल, तर याचा स्क्वेअर रूट घ्यावा लागेल, म्हणजे रेज टू हाफ आपल्याला घ्यावा लागेल, आर स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर रेज टू हाफ. ठीक आहे, आणि आपल्या फॉर्म्युलामध्ये काय आहे, तर आर रेज टू 3 आहे, म्हणजेच मॅग्नेटिक फील्डचा फॉर्म्युला आपल्याला काय मिळणार आहे, म्यू नॉट आय आर स्क्वेअर अपॉन 2 टाइम्स ऑफ स्मॉल आर, सॉरी, कॅपिटल आर स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर रेज टू 3/2. हा फॉर्म्युला आपल्याला मिळणार आहे मॅग्नेटिक फील्डचा. ठीक आहे, क्लिअर आहे, ही झाली मॅग्नेटिक फील्ड ऍट दी ऍक्सिस ऑफ
अ करंट कॅरिंग सर्क्युलर लूप. ओके. तर आता ही मॅग्नेटिक फील्ड कशी दिसते? तर आपण जर सर्क्युलर लूप कन्सिडर केली तर मॅग्नेटिक फील्ड या सर्क्युलर लूपमुळे मॅग्नेटिक फील्ड लाईन ज्या आहेत त्या अशा प्रकारे दिसतील. ठीक आहे. ओके, क्लिअर आहे हे? त्यानंतर नेक्स्ट आपण पाहणार आहोत एम्पियर सर्किटल लॉ. एम्पियर सर्किटल लॉ. ठीक आहे. तर बायोट सावर्ट लॉ मध्ये आपण पाहिलं की इंटिग्रेशन आपल्याला करावं लागतं आणि बरेचदा ते कठीण होऊ शकतं आणि म्हणून एक सिंपल लॉ आपण वापरतो मॅग्नेटिक फील्ड फाइंड करण्याकरिता, त्याला म्हणतात एम्पियर सर्किटल लॉ. तर हा लॉ काय आहे? तर सपोज एखादी वायर आहे. ठीक आहे, ही एक वायर आहे. या वायर मधून काहीतरी करंट पास होतोय I1. दुसरी एखादी वायर असू शकते. या वायर मधून करंट पास होतोय सपोज I2. एखादी आणखी वायर आहे. या वायर मधून करंट पास होतोय I3. आणि आपण एक लूप कन्सिडर केली अशी. ठीक आहे, एक लूप अशी कन्सिडर केली आणि सपोज आपल्याला कुठल्याही एका पॉइंटवर जर मॅग्नेटिक फील्ड फाइंड करायची असेल, या पॉइंटवर मला मॅग्नेटिक फील्ड फाइंड करायची असेल, तर पहिल्या वायरमुळे काहीतरी मॅग्नेटिक फील्ड असेल, दुसऱ्यामुळे काहीतरी असेल, तिसऱ्यामुळे काहीतरी असेल. तर सपोज मॅग्नेटिक फील्ड या पॉइंट पी वर या डायरेक्शनला आहे. ठीक आहे, ही झाली डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड बी बार. ओके. तर ही लूप जी मी घेतलेली आहे, या लूपला म्हणतात एम्पिरियन लूप. या लूपला काय म्हणतात? एम्पिरियन लूप. ओके. आणि एम्पियर सर्किटल लॉ आपल्याला सांगतो की लाईन इंटिग्रल ऑफ द मॅग्नेटिक फील्ड जे बी बार डॉट डी एल बार. ठीक आहे, ओव्हर अ क्लोज्ड लूप. तर असं सर्कल दाखवतात ओव्हर अ क्लोज्ड लूप दाखवण्यासाठी. ठीक आहे, इज इक्वल टू म्यू नॉट मल्टिप्लाइड बाय टोटल करंट एनक्लोज्ड बाय द लूप. ठीक आहे, आय एनक्लोज्ड. तर ही लूप आपण इथे कन्सिडर केलेली आहे. पहा, हा लॉ समजून घेऊयात. तर ही लूप आपण कन्सिडर केलेली आहे. ओके. इथे एक छोटासा लेंथ एलिमेंट मी घेतला या लूपवर कुठेही. ठीक आहे, तर इथे मी छोटासा लेंथ एलिमेंट घेतला. लेंथ एलिमेंट आहे सपोज डीएल. ओके, लेंथ एलिमेंट आहे डीएल एवढा. ओके. आणि अशा प्रकारे मी लूपमध्ये जातोय. तर डीएल ची डायरेक्शन अशी असेल, हा त्यांच्यामधला अँगल असेल. तर बी बार डॉट डीएल बार काय होणार? सो बी बार डॉट डीएल बार इज इक्वल टू मॅग्निट्यूड ऑफ फर्स्ट वेक्टर इंटू मॅग्निट्यूड ऑफ सेकंड वेक्टर. तर डॉट प्रोडक्ट आहे म्हणून येथे येणार कॉस ऑफ द अँगल बिटवीन टू. हा अँगल आहे सपोज थीटा. ओके. तर असे छोटे छोटे लेंथ एलिमेंट्स तुम्ही कन्सिडर करत जाणार या पूर्ण लूपवर. तर तुम्हाला काय मिळणार? इट इज इक्वल टू. ओके, ही क्वांटिटी तुम्ही फाइंड करत गेलात बी डी एल कॉस थीटा आणि ऍड करत गेलात सगळ्या लेंथ एलिमेंट साठी. तर तुम्हाला मिळणार म्यू नॉट मल्टिप्लाइड बाय करंट एनक्लोज्ड, म्हणजे या लूप मधून किती करंट जातोय. ठीक आहे, किती करंट जातोय इथे? तर या एक्झाम्पल मध्ये करंट जातोय I1 प्लस I2 प्लस I3. पण कारण I2 ची डायरेक्शन अपोजिट आहे म्हणून मी म्हणू शकतो I1 मायनस I2 प्लस I3. ठीक आहे, हा झाला टोटल करंट. सो इन दिस एक्झाम्पल करंट एनक्लोज काय आहे? आय एनक्लोज्ड इज इक्वल टू I1 मायनस I2 प्लस I3. ठीक आहे, हा झाला एम्पियर सर्किटल लॉ. आणि आता हा लॉ वापरून आपण काही गोष्टींच्या मॅग्नेटिक फील्ड फाइंड आउट करणार आहोत. ठीक आहे, अगदी सिंपल वेने. तर पहिलं अप्लिकेशन पाहूयात. ओके, पहिलं अप्लिकेशन आहे फाइंड मॅग्नेटिक फील्ड किंवा मॅग्नेटिक फील्ड इंटेन्सिटी ड्यू टू अ लॉंग स्ट्रेट वायर. अ लॉंग स्ट्रेट वायर. ठीक आहे, तर ही वायर आहे आपली. या वायर मधून काहीतरी करंट पास होतोय. करंट आहे आय. ओके. आणि आपल्याला कुठल्याही एका पॉइंटवर, पॉइंट पी वर सपोज करूया, हा पॉइंट पी आहे सपोज. इथे मॅग्नेटिक फील्ड फाइंड करायची आहे. ठीक आहे, तर मी या पॉइंटला कनेक्ट करणार वायर सोबत. हे डिस्टन्स आहे आर सपोज. ओके.
आणि आता मी काय करणार तर एम्पियर सर्किटल लॉ वापरण्याकरिता आपल्याला एक लूप ड्रॉ करावी लागते. त्याला आपण म्हणतो एम्पिरियन लूप. तर एक एम्पिरियन लूप इथे मी ड्रॉ करणार आहे. ठीक आहे, ड्रॉ केलेली आहे. ओके, एक सर्कल मी इथे ड्रॉ केलेला आहे. तर हा झाला सेंटर ऑफ सर्कल. ठीक आहे, हा पॉइंट झाला सेंटर ऑफ सर्कल जो या वायरवर आहे. ओके, त्यानंतर आता आपण राईट हँड थंब रूल शिकलेलो आहोत. राईट हँड थंब रूल जर तुम्ही वापरला तर या पॉइंट पी वर इथे मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन काय असेल, ही मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन असेल. ओके, बी बार टँजेन्शियल डायरेक्शन मध्ये असणार मॅग्नेटिक फील्ड. ठीक आहे, सो आपण म्हणूयात की आय सपोज करंट थ्रू दिस वायर. ओके, करंट थ्रू द वायर. त्यानंतर ओके, आर इज डिस्टन्स ऑफ वायर, distance of point P from wire. ओके, त्यानंतर आता आपल्याला बायोट सावर्ट लॉ वापरायचा आहे. तर आपण काय करणार, एक छोटासा लेंथ एलिमेंट इथे कन्सिडर करणार आहोत. इथे एक छोटासा लेंथ एलिमेंट मी कन्सिडर करणार इथे. ओके, तर तुम्ही इथे पाहू शकता की लेंथ एलिमेंट जो मी कन्सिडर केलेला आहे आणि जी मॅग्नेटिक फील्ड आहे ती दोन्ही सेम डायरेक्शनला आहे. ओके, दोन्ही सेम डायरेक्शनला आहेत. तर म्हणून सो मी म्हणू शकतो की consider length element consider length element dl at point p, dl of the amperian loop at p. ठीक आहे, at point p. तर b bar dot dl bar काय मिळणार मला, सो इट इज इक्वल टू b इंटू dl इंटू cos ऑफ थीटा. ओके, b मल्टिप्लाइड बाय dl मल्टिप्लाइड बाय cos ऑफ थीटा. पण यांच्यामधला अँगल काय, तर dl हा आहे. ओके, हा dl आणि मॅग्नेटिक फील्ड दोन्ही सेम डायरेक्शनला आहेत या पॉइंटला, म्हणजे त्यांच्यामधला अँगल काय असेल 0. म्हणून इथे काय येणार b मल्टिप्लाइड बाय dl बिकॉज थीटा इज इक्वल टू 0. ओके, ठीक आहे. त्यानंतर जर आपण इंटिग्रल घेतला, लाईन इंटिग्रल ऑफ मॅग्नेटिक फील्ड ओव्हर अ क्लोज लूप, b बार डॉट dl बार. तर कारण b बार डॉट dl बार काय आहे, b इंटू dl, म्हणजेच आपल्याला इंटिग्रल घ्यावा लागेल फक्त b इंटू dl चा. ओके, फ्रॉम 0 टू द मिनिमम व्हॅल्यू या लेंथची असेल 0, मॅक्सिमम व्हॅल्यू काय असणार, टोटल रेडियस ऑफ एम्पिरियन लूप. बरोबर, ठीक आहे. आणि म्हणून तुम्हाला काय मिळणार, इथे बी तुम्ही बाहेर घेऊ शकता. कारण तुम्ही कुठलाही पॉइंट जरी घेतला, इथे एक पॉइंट घेतला, इथे एक पॉइंट घेतला, कुठेही जरी एक पॉइंट घेतला, तर प्रत्येक पॉइंटवर मॅग्नेटिक फील्डचं मॅग्निट्यूड जे आहे, व्हॅल्यू जी आहे ती सारखी राहणार आहे. कारण सगळे पॉइंट्स वायर पासून सेम डिस्टन्सवर आहेत. ओके, म्हणून काय राहील, फक्त इंटिग्रल ऑफ डीएल फ्रॉम 0 टू 2 पाय आर. ओके, हे लोअर लिमिट 0 असल्यामुळे हे इंटिग्रल काय होणार, फक्त बी मल्टिप्लाइड बाय 2 पाय आर. ठीक आहे, अप्पर लिमिट 2 पाय आर. ओके, आणि त्यानंतर आपण म्हणू शकतो अप्लाइंग एम्पियर सर्किटल लॉ. ओके, therefore applying एम्पियर सर्किटल लॉ, काय म्हणू शकतो की लाईन इंटिग्रल ऑफ मॅग्नेटिक फील्ड, ओके, बी बार डॉट डीएल बार ओर क्लोज लूप इज इक्वल टू म्यू नॉट मल्टिप्लाइड बाय करंट एनक्लोज. आणि करंट एनक्लोज काय आहे, या लूपच्या आतमध्ये किती करंट आहे, तर या वायरमध्ये जो काही करंट असेल तेवढा करंट आहे. ठीक आहे, म्हणजेच काय, आय आहे. ओके, म्हणजेच मला मिळतंय बी मल्टिप्लाइड बाय 2 पाय आर इज इक्वल टू म्यू नॉट टाइम्स आय. म्हणजेच बी इज इक्वल टू काय मिळणार, म्यू नॉट आय अपॉन 2 पाय आर. तर एखाद्या वायरमुळे मॅग्नेटिक फील्डचा फॉर्म्युला काय असतो, म्यू नॉट आय डिवायडेड बाय 2 पाय आर हा फॉर्म्युला असतो. तर हे झालं सिंपल अप्लिकेशन ऑफ एम्पियर सर्किटल लॉ.
त्यानंतर पुढचं ऍप्लिकेशन पाहूयात. पुढचं ऍप्लिकेशन आहे फाइंड द मॅग्नेटिक फील्ड ड्यू टू अ सोलेनॉइड. फाइंड द मॅग्नेटिक फील्ड ड्यू टू अ सोलेनॉइड. ठीक आहे. सोलेनॉइड काय असतो? तर जर आपण एखाद्या वायरला स्प्रिंगच्या शेपमध्ये असं बेंड केलं, हेलिकल शेपमध्ये आपण बेंड केलं, तर त्याला आपण म्हणतो सोलेनॉइड. तर इथे पहा, हा एक सोलेनॉइड आहे. ठीक आहे. आणि या सोलेनॉइड मध्ये काय मॅग्नेटिक फील्ड असेल ती मला फाइंड आउट करायची आहे. ओके. तर मी काहीतरी करंट पास करतोय या सोलेनॉइड मधून. ठीक आहे. आणि करंट आहे सपोज आय. तर सपोज consider this solenoid, consider a solenoid as shown. त्यानंतर I suppose current through the solenoid, n is number of turns. ठीक आहे. नंबर ऑफ टर्न्स. ओके. कितीदा आपण या कॉइलला असं बेंड केलंय. ठीक आहे. तेवढ्या टर्न्स. त्यानंतर L is suppose length of the solenoid. L is suppose the length of solenoid. ओके. म्हणून मी काय म्हणू शकतो की नंबर ऑफ टर्न्स पर युनिट लेंथ इज स्मॉल n. So therefore small n is suppose capital N upon L number of turns per unit length. ठीक आहे. तर त्यानंतर त्यानंतर पहा, आपण एक एम्पिरियन लूप ऑलरेडी इथे ड्रॉ केलेली आहे, पी क्यू आर एस. ठीक आहे. तर ही पी क्यू आर एस एम्पिरियन लूप आहे. तर या एम्पिरियन लूप मध्ये आता पहा, आपल्याला काय फाइंड करायचंय? लाईन इंटिग्रल ऑफ मॅग्नेटिक फील्ड. ठीक आहे. सो मी म्हणणार कन्सिडर एम्पिरियन लूप पी क्यू आर एस. ओके. So line integral of magnetic field over this closed loop is equal to, ठीक आहे, काय असेल? तर मी या लूपचे 4 पार्ट्स करू शकतो. सो लाईन इंटिग्रल फ्रॉम पी टू क्यू. ओके. पी टू क्यू ऑफ बी बार डॉट डी एल बार प्लस लाईन इंटिग्रल फ्रॉम क्यू टू आर, देन प्लस लाईन इंटिग्रल फ्रॉम कुठून कुठपर्यंत? आर पासून एस पर्यंत प्लस लाईन इंटिग्रल फ्रॉम एस टू पी. ओके. ऑफ बी बार डॉट डी एल बार. तर इथे काय होणार? मॅग्नेटिक फील्ड जी असेल ती कुठल्या डायरेक्शन मध्ये असणार आहे? ती असेल अलॉंग दी ऍक्सिस ऑफ सोलेनॉइड. तर हा जो सोलेनॉइड आहे त्याच्या ऍक्सिस वरती फक्त मॅग्नेटिक फील्ड असणार आहे. ठीक आहे. तर मॅग्नेटिक फील्ड आहे अलॉंग ऍक्सिस. आणि क्यू आर आणि एस पी या दोन लाईन ज्या आहेत त्या मॅग्नेटिक फील्डला कशा आहेत? परपेंडिक्युलर आहेत. ठीक आहे. म्हणून जर तुम्ही क्यू पासून आर पर्यंत हे इंटिग्रल कन्सिडर केलं तर लाईन इंटिग्रल, ठीक आहे, लेंथ एलिमेंट कुठलाही तुम्ही घेतला आणि मॅग्नेटिक फील्ड यांच्यामधला अँगल काय असेल? 90 डिग्रीज. आणि इथे सुद्धा एस पासून पी पर्यंत जर सेम इंटिग्रल तुम्ही कन्सिडर केलं एस पासून पी पर्यंत, तर मॅग्नेटिक फील्ड आणि ही लाईन यांच्यामधला अँगल काय असेल? 90 डिग्रीज. सो मी काय म्हणू शकतो की फ्रॉम क्यू टू आर आणि एस टू पी जे लाईन इंटिग्रल आहे, लाईन इंटिग्रल फ्रॉम क्यू टू आर of b bar dot dl bar is equal to line integral from s to p of b bar dot dl bar, and it is equal to 0 since b bar and dl bar are perpendicular to each other. ठीक आहे. आणि त्यानंतर हे इंटिग्रल कन्सिडर करूयात. ठीक आहे. फ्रॉम आर टू एस, लाईन इंटिग्रल फ्रॉम आर टू एस म्हणजे ही लाईन. ठीक आहे. तर इथे पण हे लाईन इंटिग्रल 0 होणार आहे. कारण काय? की सोलेनॉइडच्या बाहेर मॅग्नेटिक फील्ड जी असते ती खूप कमी असते.
ऑलमोस्ट 0. ओके. तर इथे मॅग्नेटिक फील्डच 0 आहे. म्हणून हे इंटिग्रल काय होणार? 0 होणार आहे. ठीक आहे. तर मी काय म्हणू शकतो परत, अँड इंटिग्रल फ्रॉम R to S of B bar dot DL bar is equal to 0 since B bar outside the solenoid is equal to 0. ठीक आहे. त्यानंतर उरलं काय मग? तर लाईन इंटिग्रल of magnetic field B bar dot DL bar, okay, is just equal to from P to Q. ठीक आहे. लाईन इंटिग्रल ऑफ B bar dot DL bar from P to Q. ओके. आणि इथे मॅग्नेटिक फील्ड आणि ही जी लाईन, इथे मॅग्नेटिक फील्ड आणि ही जी लाईन आहे, ठीक आहे, यांच्यामधला अँगल असेल 0. ओके. मॅग्नेटिक फील्ड आणि जे तुम्ही लेंथ एलिमेंट्स घेणार त्यांच्यामधला अँगल काय असेल? 0 अलॉंग दी ऍक्सिस ऑफ सोलेनॉइड. ठीक आहे. म्हणजे इथे काय येणार? इथे येणार इट इज इक्वल टू बी डी एल इंटिग्रल ऑफ बी डी एल ऑफ कॉस ऑफ 0. ओके. दॅट इज इक्वल टू इंटिग्रल ऑफ बी डी एल फ्रॉम पी टू क्यू. ओके. तर यामध्ये पण आपण बी बाहेर घेऊ शकतो. आपण असं कन्सिडर करू शकतो की सोलेनॉइडच्या आतमध्ये मॅग्नेटिक फील्ड सगळीकडे अगदी कॉन्स्टंट असेल. तर बी आपण बाहेर घेतला तर आपल्याला काय मिळणार? इंटिग्रल ऑफ डी एल फ्रॉम पी टू क्यू. आणि हे इंटिग्रल काय असेल? सो इट इज जस्ट इक्वल टू लेंथ ऑफ दी सोलेनॉइड. ठीक आहे. इट इज जस्ट इक्वल टू लेंथ ऑफ दी सोलेनॉइड. सो इट इज बी मल्टिप्लाइड बाय एल. ठीक आहे. तर हे सपोज इक्वेशन 1. त्यानंतर आता आपल्याला अप्लाय करायचं आहे एम्पियर सर्किटल लॉ. सो अप्लाइंग एम्पियर सर्किटल लॉ. So line integral of magnetic field over a closed loop is equal to mu naught multiplied by current enclosed. ठीक आहे. mu naught multiplied by current enclosed. आणि करंट एनक्लोज्ड काय असेल? तर पहा, हा सोलेनॉइड आहे. इथे n नंबर ऑफ टर्न्स आहेत. ठीक आहे. आणि करंट हा असा फ्लो होतोय. तर या प्रत्येक पॉइंट मधून असा करंट बाहेर येतोय. ठीक आहे. प्रत्येक पॉइंट मधून करंट बाहेर येतोय आणि या पॉइंट्सना परत एंटर करतोय, है ना. या पॉइंट्सना परत एंटर करतोय. म्हणून मी हे डॉट्स आणि क्रॉसेस ड्रॉ केलेत. तर हा करंट असा कितीदा बाहेर निघालेला असेल? म्हणजे या लूपमध्ये किती करंट एनक्लोज झालेला असेल? तर या लूपमध्ये जेवढ्या टर्न्स असतील, जेवढ्या नंबर ऑफ टर्न्स असतील, तेवढ्या नंबर ऑफ टर्न्स मल्टिप्लाइड बाय एका वायर मधून जो करंट फ्लो होतोय तो करंट. ठीक आहे. तर मी काय म्हणू शकतो की विच इज इक्वल टू, ओके, करंट एनक्लोज्ड. तर करंट एनक्लोज काय असणार आहे? इट इज इक्वल टू म्यू नॉट मल्टिप्लाइड बाय ज्या नंबर ऑफ टर्न्स या एम्पिरियन लूप मध्ये आहेत त्या नंबर ऑफ टर्न्स. तर त्याला आपण लिहूयात एन. ओके. सो एन मल्टिप्लाइड बाय आय. टोटल करंट एनक्लोज काय असेल? वायर मधून जो करंट फ्लो होतोय मल्टिप्लाइड बाय नंबर ऑफ टर्न्स. आणि इट इज इक्वल टू बी मल्टिप्लाइड बाय एल. हा एल त्या साईडला नेऊयात. तर आपल्याला मिळणार बी इज इक्वल टू म्यू नॉट एन अपॉन एल इंटू आय. म्हणजेच बी इज इक्वल टू म्यू नॉट स्मॉल एन इंटू आय. तर हा झाला फॉर्म्युला ऑफ मॅग्नेटिक फील्ड ड्यू टू अ करंट कॅरिंग सोलेनॉइड. ठीक आहे. हा क्लिअर आहे फॉर्म्युला. त्यानंतर पुढचं ऍप्लिकेशन पाहूयात. फाइंड द मॅग्नेटिक फील्ड ड्यू टू अ टोरॉइड. तर आता टोरॉइड काय असतो? तर सोलेनॉइडला जर तुम्ही एका सर्कलमध्ये बेंड केलं, ठीक आहे, सोलेनॉइडला जर तुम्ही एका सर्कलमध्ये बेंड केलं तर त्याचा बनतो टोरॉइड. ओके. तर आता अगदी सिंपल आहे. तर इथे पहा, सपोज परत कन्सिडर दिस टोरॉइड. कन्सिडर टोरॉइड ॲज शोन. ठीक आहे. ही डायग्राम ड्रॉ करायची. त्यानंतर आय सपोज करंट थ्रू दी टोरॉइड. ओके. एन इज नंबर ऑफ टर्न्स.
Okay, and small n is number of turns per unit length, so which is capital N divided by 2 pi r. Okay, capital N divided by 2 pi r. ठीक आहे. तर या टोरॉइडचा जो ऍक्सिस आहे त्याची रेडियस आहे सपोज स्मॉल आर. ओके, तर नंबर ऑफ टर्न्स पर युनिट लेंथ काय झाले एन अपॉन 2 पाय आर. तर इथे पहा, हा टोरॉइड जो आहे याचा इनर सर्कल जो आहे याला म्हणतात इनर सर्कल. इनर सर्कलची रेडियस आहे सपोज स्मॉल ए, आउटर सर्कलची रेडियस आहे सपोज बी. ओके, तर स्मॉल आर काय झाला मग, तर या दोन्हींचा ऍव्हरेज ए प्लस बी डिवायडेड बाय 2 असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर टोरॉइडची रेडियस काय असते, रेडियस ऑफ इनर सर्कल प्लस रेडियस ऑफ आउटर सर्कल डिवायडेड बाय 2. ओके, सो आर इज इक्वल टू ए प्लस बी अपॉन 2. ठीक आहे, त्यानंतर आता मला एक एम्पिरियन लूप कन्सिडर करायची आहे. तर इथे पहा ब्ल्यू कलर मध्ये ही एम्पिरियन लूप ऑलरेडी ड्रॉ केलेली आहे. तर आता जर तुम्ही आउटसाइड पॉइंट कुठलाही कन्सिडर केला तर तिथे मॅग्नेटिक फील्ड 0 असेल. कारण काय, तर तुम्ही असं म्हणू शकता की हे जे पॉइंट्स आहेत यामधून करंट बाहेर येतोय, या पॉइंट पासून या पॉइंट मध्ये करंट एंटर करतोय. ठीक आहे, या लूप मध्ये. तर जेवढ्या वेळा करंट बाहेर येतोय तेवढ्याच वेळा एंटर करतोय, म्हणून टोटल करंट काय झाला 0. आतमधला पॉइंट कन्सिडर केला तिथे पण मॅग्नेटिक फील्ड 0 असणार. कारण आतमध्ये जर आपण एक एम्पिरियन लूप ड्रॉ केली तर त्या एम्पिरियन लूपमध्ये कुठलाही करंट एनक्लोज्ड नाहीये, कुठलाही करंट त्या लूपमध्ये नाहीये. ठीक आहे, म्हणून आपल्याला एकच लूप इथे कन्सिडर करायची आहे, म्हणजे हा ऍक्सिस फक्त कन्सिडर करायचा आहे. ओके, सो कन्सिडर द एम्पिरियन लूप, कन्सिडर द एम्पिरियन लूप. Okay, then let's find line integral of magnetic field over this closed loop. कुठली लूप, ही एम्पिरियन लूप. तर काय येणार हा लाईन इंटिग्रल, तर पहा इथे बी बार डॉट डीएल बार. तर बी बारची डायरेक्शन काय असेल, तर ऍक्सिसची डायरेक्शन जी आहे तीच बी बारची डायरेक्शन असेल. आणि आपण छोटे छोटे लेंथ एलिमेंट्स याच ऍक्सिसवर घेणार आहोत, म्हणजे बी बार आणि डीएल बार मधला अँगल असेल 0. ठीक आहे, so it is equal to line integral over a closed loop of b into dl multiplied by cos of 0 किंवा b into dl, line integral of b into dl, since theta is equal to 0 degrees आणि cos 0 is 1. ठीक आहे, आणि इथे कुठलाही पॉइंट आपण घेतला तर प्रत्येक पॉइंटला मॅग्नेटिक फील्ड सारखी असेल. ठीक आहे, प्रत्येक पॉइंटला काय असणार आहे, मॅग्नेटिक फील्ड सारखी असेल, म्हणून आपण बी बाहेर घेऊ शकतो. म्हणून आपल्याला काय मिळणार, इट इज इक्वल टू बी मल्टिप्लाइड बाय इंटिग्रल ओव्हर अ क्लोज लूप ऑफ डीएल. आणि हे इंटिग्रल काय येणार, तर मिनिमम लेंथ असेल 0, मॅक्सिमम लेंथ तुम्ही घेऊ शकता 2 पाय आर. म्हणून आपल्याला काय मिळतं की लाईन इंटिग्रल ऑफ मॅग्नेटिक फील्ड ओव्हर द एम्पिरियन लूप इज इक्वल टू बी मल्टिप्लाइड बाय 2 पाय आर, कारण लोअर लिमिट काय आहे 0 आहे. ठीक आहे, आणि इट इज इक्वल टू म्यू नॉट टाइम्स करंट एनक्लोज्ड. ठीक आहे, सो इट इज इक्वल टू म्यू नॉट टाइम्स करंट एनक्लोज्ड. म्हणून वापरूया एम्पियर्स सर्किटल लॉ. ओके, तर तो आपल्याला काय सांगतो की लाईन इंटिग्रल ऑफ मॅग्नेटिक फील्ड ओव्हर क्लोज लूप इज म्यू नॉट मल्टिप्लाइड बाय करंट एनक्लोज्ड. आणि करंट एनक्लोज्ड काय असेल, तर एक लूप आपण कन्सिडर केली सपोज. ठीक आहे, ही लूप कन्सिडर केली, या लूप मधून कितीदा करंट असा बाहेर येतोय, या प्रत्येक पॉइंटला आपण म्हणू शकतो की करंट बाहेर येतोय. ठीक आहे, ओके, तर इथे मी असं ड्रॉ करू शकतो की या पॉइंट्सना करंट असा बाहेर येतोय. ठीक आहे, म्हणून डॉट आणि सर्कल ड्रॉ करतात तिथे, आणि या पॉइंट्स पासून करंट असा, या पॉइंट्स पासून करंट एंटर करतोय. ठीक आहे, ओके, म्हणून क्रॉस आणि सर्कल ड्रॉ करतात. क्रॉस म्हणजे काय,
करंट एंटर करतोय. डायरेक्शन काय? इनटू दी प्लेन ऑफ दी बोर्ड. तर कितीदा बाहेर येणार करंट? जेवढ्या वेळा ही वायर टर्न झालेली आहे तेवढ्या वेळा तुम्ही म्हणू शकता या लूप मधून करंट बाहेर येणार. ठीक आहे, तेवढा करंट एनक्लोज झालेला आहे. म्हणजेच नंबर ऑफ टर्न्स मल्टिप्लाइड बाय करंट इन वन टर्न. ठीक आहे, सो इट इज इक्वल टू, तुम्ही म्हणू शकता म्यू नॉट मल्टिप्लाइड बाय एन आय, बिकॉज एन इज नंबर ऑफ टर्न्स. आणि आपण लाईन इंटिग्रल फाइंड केलं होतं, ते काय होतं? बी मल्टिप्लाइड बाय 2πr. ठीक आहे, 2πr दुसऱ्या साईडला नेऊया, तर आपल्याला मिळतं बी इज इक्वल टू म्यू नॉट एन अपॉन 2πr इंटू आय. आणि एन अपॉन 2πr काय आहे? तर इट इज स्मॉल एन, नंबर ऑफ टर्न्स पर युनिट लेंथ. कारण या टोरॉइडची लेंथ काय? 2πr आहे. सो मला मिळते बी इज इक्वल टू म्यू नॉट इंटू स्मॉल एन इंटू आय. ही झाली मॅग्नेटिक फील्ड, ओके, अलॉंग दी ऍक्सिस ऑफ टोरॉइड. ठीक आहे, वेअर एन इज इक्वल टू कॅपिटल एन अपॉन 2πr. ओके, तर इथे आपण हा चॅप्टर कंप्लीट केलेला आहे. तर होपफुली हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमची चांगली रिव्हिजन झाली असेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्स फॉर वॉचिंग.